श्रीमते भक्ति वेदांत स्वामी इति नामिने नमस्ते सरस्वती देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौरवृंद हरे कृष्णा कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे हरे। चैतन्य महाप्रभु की जय। श्री श्री राधा गोविंद की जय। श्री प्रभुपाद की जय। गुरु महाराज की जय। हरे कृष्ण सर्वांना। सर्वांचे इस्कॉन मंडळच्या वतीने आपला जो दुसऱ्या पातळीचा अध्ययन वर्ग आहे त्यामध्ये हार्दिक हार्दिक स्वागत। आता आपण 16व्या अध्यायाची सुरुवात करूया। 16व्या अध्यायाचं जे नाव आहे तर ते दैवासुर संपद विभाग योग असं आहे। तर याचा अर्थ काय की दैवी गुण आणि आसुरी गुण जे आहेत असे दोन विभाग म्हणजे दोन भाग आहेत। तर असे दोन स्वभाव असतात, दोन प्रकारचे लोक असतात। मग ज्यांच्याविषयी लक्षणं सगळे जाणून घ्यायची आणि मग त्याद्वारे आपण कशा पद्धतीने भगवान यांच्याशी जोडले जाऊ, योगामध्ये स्थित होऊ, योगयुक्त होऊ, भगवान यांच्याशी संबंध प्रस्थापित करू, तर हे सगळं आपण आजच्या अध्यायामध्ये समजून घेणार आहोत। हा म्हणजे पहिल्या स्लाइड वरती येऊ आपण। श्री राधा गोविंदांच्या चरणी वंदन करूया। त्यांच्या आशीर्वाद घेऊन त्यांच्या संतुष्टीसाठी आपण ही सेवा देऊ। आता पुढे जाऊ आपण। पुढच्या स्लाइडवर आपण श्री भक्तिवेदांत स्वामी श्रील प्रभुपाद यांच्या चरणी वंदन करून त्यांच्या चरणी कृतज्ञता व्यक्त करू, त्यांचे आशीर्वाद घेऊन आपण पुढे जाऊ। पुढच्या स्लाइडवर येऊ। तर आपण 15व्या अध्यायाचा सारांश पाहिला की भौतिक जगापासून कसं अलिप्त व्हायचं, अनासक्त व्हायचं। आणि मग त्याची 16व्या अध्यायाची स्लाइड आली। 15व्याचं आपण पटकन सांगू 1 मिनिट। आणि मग कशा पद्धतीनं स्थानांतरण म्हणजे ज्ञानाच्या चक्षुनं आपण कसं जाणून घ्यायचं सर्व काही। आणि मग कृष्ण जे आहेत ते देखभाल करता म्हणजे पालन पोषण करणारे कसे आहेत। आणि मग वेदांत सूत्रांचा सारांश काय, भक्ती योग। तर हे आपण समजून घेतलं। माझं पुढे जाऊ आपण। त्याची पुढच्या स्लाइडवर आता दैवी आणि असुरी गुण जे आहेत ते एकाच व्यक्तीमध्ये असतात कलियुगामध्ये। म्हणजे असुरी जो स्वभाव आहे मग त्याचे गुण आणि मग असुरी जे क्रियाकलाप असतात म्हणजे असुरी लोक जे कर्म करतात त्याचे परिणाम म्हणजे त्याचं फळ काय असतं त्यांच्या कर्माचं आणि त्यानुसार त्यांची उन्नती होते की अधोगती हे सगळं आपण आज समजून घेणार आहोत। मग पुढे जाऊ आपण। हा माताजी पुढच्या स्लाइडमध्ये। हरे कृष्ण। माताजी हे वाचू शका। हरे कृष्ण। माताजी 1 मिनिट। श्री भगवान म्हणाले, निर्भयपणा, सत्वशुद्धी, आध्यात्मिक ज्ञानाचे अनुशीलन, दान, आत्मसंयम, यज्ञ, कर्म, वेदाध्ययन, तपस्या, साधेपणा, अहिंसा, सत्य, क्रोधातून मुक्तता, त्याग, शांती, दोष काढण्याच्या वृत्तीचा तिटकारा, सर्व जीवाच्या प्रति दयाभाव, लोभविहीनता, सौम्यता, विनयशीलपणा, दृढनिश्चय, उत्साह, क्षमा, शुची आणि द्वेष व सन्मानाच्या अभिलाषेपासून मुक्ती हे सर्व दैवी गुण। हे भारत। हरे कृष्ण। हरे कृष्ण। खूप खूप धन्यवाद माताजी, खूप छान वाटलं। तर आता भगवान काय सांगतायत पहा, दैवी गुण कोणते आहेत ते सांगतात। त्याआधी आपण थोडी पार्श्वभूमी समजून घेऊ की सर्वात पहिल्यांदा कसं होतं की हिरण्याक्ष होता तो एका वेगळ्या ग्रहावर होता आणि भगवान जे होते ते वेगळ्या ग्रहावर होते। मग त्याचा वध केला होता भगवानांनी। म्हणजे वेगवेगळ्या ग्रहामध्ये होते, ग्रहलोकामध्ये होते ते। मग त्यानंतर जे आहेत म्हणजे हे सत्ययुगात झालं। मग त्यानंतर जे आहे ते
त्रेतायुग जे आहे तर त्यावेळेला मग कसं झालं की त्रेतायुगामध्ये भगवान जे होते तर ते अयोध्ये म्हणजे एका देशामध्ये होते आणि रावण जो होता तो एका देशामध्ये होता. म्हणजे दोन वेगवेगळे भूभाग होते एकाच ग्रहलोकावरचे, पृथ्वी लोकावरचे. मग आता परत तिसऱ्या वेळी कसं झालं द्वापाराच्या वेळेला अंती तर हे जे युद्ध घडलं. तर त्यावेळेला कसं होतं एकाच कुटुंबामध्ये जे आहेत ते दैवी गुण असणारे पांडव होते आणि असुरी गुण असणारे जे होते ते कौरव होते. मग आता कलियुगामध्ये कसं आहे की एकाच मनुष्यामध्ये दैवी आणि असुरी गुण असतात. मग आता जे दैवी गुण आहेत ते कोणते आहेत आणि ते दैवी स्वभावाच्या मनुष्यामध्ये कसे आढळतात हे भगवान यांनी सांगितलेत. मग ते आता आपण समजून घेऊ. मग आता निर्भयपणा म्हणजे काय, तर आता हे जे विविध गुण आहेत तर यापैकी म्हणजे हे जे गुणांचं वर्णन आहे तर यापैकी काही गुण ब्राह्मण वर्णाचे, काही क्षत्रिय वर्णासाठी, काही गुण जे आहे ते संन्यासीसाठी कसे आवश्यक आहेत तर ते आपण समजून घेऊ. आणि आता आपण शूद्राती शूद्र आहोत तर आपल्यासाठी हे सगळेच गुण असणं आवश्यक आहे. पतित जीवात्म्यांनी हे सगळे दैवी गुण अंगी बाळगलं तर तो आध्यात्मिक स्तरावर उन्नत होईल. त्यामुळे आपल्यासाठी सगळे गुण कसे आवश्यक आहेत ते आपण समजूया. कारण आता वर्णाश्रम पद्धतीप्रमाणे कसं आहे की संन्यासी हा सगळ्या गुणांचा प्रमुख असतो आणि मग संन्यासी जर प्रमुख असेल तर त्याला आध्यात्मिक गुरु सगळ्या म्हणजे 4 वर्ण 4 आश्रम यांचं मानलं जातं. मग ब्राह्मण वर्णाचा व्यक्ती हा जो आहे तो 4 वर्णांचा प्रमुख गुरु म्हणून त्याला मानलं जातं. मग आता संन्यासी जो आहे तर तो ब्राह्मणांचाही आध्यात्मिक गुरु असतो म्हणजे ब्राह्मण वर्णाच्या व्यक्तीचा. मग आता संन्यासासाठी सर्वात प्रथम आवश्यक गुण म्हणजे निर्भयपणा, म्हणजे त्याला आश्रमात एकटंच राहायला लागेल, जंगलातून प्रवास करायला लागेल कधी. किंवा मग म्हणजे आहे ते घनदाट अरण्यात एकटंच राहायला लागेल प्रचाराच्या वेळेला, प्रसाराच्या म्हणजे असं भ्रमण करत असताना. मग त्यावेळेला त्याला मनात भीती नाही वाटली पाहिजे, मनात भय नाही आली पाहिजे. प्रत्येक वेळी जीवात्म्याची परमात्मा रूपाने भगवान काळजी घेतात, हृदयस्थ जे असतात ते. म्हणजे मी जंगलात कुठे एकटा नाही, माझ्यासोबत भगवान स्वयं आहेत आणि ते माझ्यासोबत माझं रक्षण करतील असं दृढ विश्वास असणं म्हणजे अभयम. त्याला भय नाही असा अभय, म्हणजे अशा पद्धतीनं त्याची मनोवृत्ती आवश्यक आहे. म्हणजे हा संन्यासासाठी गुणधर्म आहे का. म्हणजे निर्भयपणा काय की भगवानांच्यावर जर आपण पूर्णतः आश्रित झालो तर भय कसलं, भगवानच पाहतील सर्व काही आणि भगवान स्वतः आपल्या बरोबर उपस्थित आहेत ना या भौतिक जगतामध्ये. इतकं क्लेशकारक जीवन आहे म्हणून स्वतः येतात भगवान आपली काळजी घेण्यासाठी. तर मग असे जे भगवान आहेत तर ते निश्चितच आपलं संरक्षण करतील हा दृढ विश्वास आपल्याला पाहिजे. मग दुसरं म्हणजे की संन्यासी माणसाचं जीवन शुद्ध केलं पाहिजे त्यांनी. संन्यासामध्ये म्हणजे संन्यास जीवनामध्ये असं संन्यास घेतल्यानंतर विविध विधिविधानांचं पालन करावं लागतं. म्हणजे स्त्रियांशी बोलणं असं किंवा स्त्रियांशी म्हणजे काय म्हणतो आवश्यकतेपेक्षा म्हणजे संवाद करणं म्हणजे अनावश्यक संवाद करणं थोडक्यात आवश्यकता नसेल तरी. तर हे सगळं जे आहे तर ते निषिद्ध मानलं जातं. म्हणजे चैतन्य महाप्रभू जे ते संन्यासी भक्ताच्या रूपात आले आणि मग त्यांनी अत्यंत काटेकोरपणे शास्त्राचे विधिविधान पाळले. मग असे जे आहेत आपले भगवान स्वतः जे आहेत तर त्यांनी खूप उत्तम पद्धतीने एक संन्यासी जीवनाचा आदर्श आपल्यापुढे प्रस्थापित ठेवलाय स्वयं भगवान यांनी स्वतः भक्ताच्या रूपात येऊन. मग स्त्रियांविषयी द्वेष किंवा त्यांना कमी लेखणे हा हेतू नाही, पण स्त्रिया शी घनिष्ठ संबंध टाळण्याचा म्हणजे काय की जीवन शुद्धी करणं हे आवश्यक आहे. म्हणजे काय की आसक्ती ज्या आहेत तर त्यापासून दूर राहण्यासाठी. मग त्यामुळं जे आहेत वेगवेगळ्या आसक्ती असतात. मग त्यापैकी एक जे आहे तर ते भौतिक म्हणजे जीवनामध्ये भौतिक संसारामधलं स्त्रीविषयीचं आकर्षण मग हे त्याला पतनाला कारणीभूत ठरू शकतं. आणि म्हणून ह्या वेगवेगळ्या आसक्ती ज्या आहेत त्या कधी वर डोकं काढतील सांगता येत नाही. आणि ह्यासाठी ज्या स्त्रिया आहेत तर त्यांना दुरूनच म्हणजे जे आहेत म्हणजे त्या स्त्रिया जर प्रणाम करत असतील तर भगवान त्यांना दुरूनच प्रणाम म्हणजे त्यांचा स्वीकारत असत. म्हणजे असं की स्त्रियांच्या म्हणजे ज्या वृद्ध स्त्रिया आहेत तर म्हणजे त्या एक वेळ म्हणजे थोड्याशा जवळ अंतरावर येऊन असं चालू शकेल. पण ज्या सर्व प्रकारच्या इतर स्त्रिया आहेत तर त्यांच्याशी मर्यादितच वागणूक ही आवश्यक आहे. म्हणजे संन्यस्त जीवनाची शुद्धी करता आहे म्हणजे आणि म्हणजे स्वतःच्या शुद्धी करता आहे जीवन शुद्धी करता. मग यासाठी संन्यस्त जीवनाचे जे आहेत तर ते विधिविधानाचं पालन केलं पाहिजे. म्हणजे काय की स्त्रीशी जवळचा संबंध, इंद्रिय तृप्तीसाठी धनसंचय हे सगळं निषिद्ध मानलं जातं. म्हणजे वैराग्य जे आहे ना संन्यस्त जीवनाचं ते असं असतं की ते पूर्ण वैराग्य असणं आवश्यक आहे. आणि त्यामुळं अशा ज्या गोष्टी आहेत तर त्या आदर्श संन्यासी होण्यासाठी टाळणं आवश्यक आहे. पतित जीवनचा उद्धार करणारे महाप्रभू जे आहेत ते आदर्श संन्यासी होते पहा. तर त्यांच्या
म्हणजे त्यांच्या एका म्हणजे जे पार्षदांचा समूह होता, भक्तांचा, जी त्यांचा संकीर्तन समूह, मग त्याच्यामध्ये छोटा हरिदास ठाकूर जे आहे, तर त्यांना जे आहे तर ते जे आहे तर स्त्रीशी म्हणजे जे आहे तर ते जास्त काळ संवाद केला. म्हणजे ती स्त्री वृद्ध होती बरं का, म्हणजे कामभावनेने नाही. चैतन्य चरितामृतमध्ये खूप सखोल त्याचा उल्लेख आहे. तर ती वृद्ध होती आणि शिकी मेहती म्हणून त्यांचे जे जवळचे पार्षद होते, 3.5 पार्षदांपैकी एक, त्यांची बहीण आहे ती. तर ती जी आहे तर तिच्याशी त्यांनी म्हणजे एक ते मुलाप्रमाणे होतं खरं तर त्यांचं त्यांच्याशी संभाषण. पण ते सुद्धा काम म्हणजे म्हटलं जातं. म्हणजे काम म्हणजे काय की आसक्ती आणि वासना, म्हणजे बोलण्याची वासना निर्माण होणं, हे सुद्धा कामामध्ये मोडतं. तर हे अशा पद्धतीची कामभावना आहे. म्हणजे स्त्री पुरुषाविषयीची कामभावना नाही बरं का, गैरसमज नको करूया आपण. चैतन्य चरितामृतामध्ये खूप व्यवस्थित उल्लेख आहे. तर ती वृद्ध होती, ती माधवी देवी म्हणून होती त्यांची बहीण, आणि तिच्याशी त्यांनी गप्पा मारल्या आणि ते तांदूळ जे आहेत तर ते म्हणजे घेऊन आले भात शिजवण्यासाठी. मग चैतन्य महाप्रभूंनी विचारलं की हे कोणी आणलं सगळं, म्हणजे असं म्हणजे जे घेऊन आले तांदूळ, तर मग ही भिक्षा जी आहे तर ती छोट्या हरिदास ठाकूरने आणली असं सांगितलं. मग त्यांनी सांगितलं की त्याला ह्या ज्या ह्याच्यातून निष्कासित करा म्हणून. म्हणजे स्त्रियांशी अनावश्यक संवाद, आपली सेवा किंवा कर्तव्य कर्म सोडून म्हणजे एखाद्या भक्तांनी करणं सुद्धा संन्यासासाठी म्हणजे संन्यास धर्मासाठी निषिद्ध आहे पहा. किंवा ब्रह्मचर्य व्रताचं जो पालन करतो त्यासाठी निषिद्ध आहे. म्हणजे तर इतक्या काटेकोरपणे विधिविधानांचं पालन करणं आवश्यक आहे. आणि तर काय होईल, इंद्रिय तृप्तीच्या विषयांकडे इंद्रिय विषय धावतच असतात आणि मग असे धोके राहतात. मग यासाठी म्हणजे अशा दृष्टीनं त्यांच्याकडे पाहणं सुद्धा स्त्रियांकडे निंदनीय आहे. पहा, अशी जी कुवासना आहे ती उत्पन्न होण्यापेक्षा मग आत्महत्या केलेली बरी. म्हणजे तो छोटा हरिदास ठाकूर आहे, मग त्याला त्या निष्कासित केलं त्यांनी. आणि मग म्हणजे त्याद्वारे त्यांनी तो धडा घालून दिला की कशा पद्धतीनं काटेकोरपणे हे जे नियम आहेत ते संन्यास धर्माचे पाळणं आवश्यक आहे. मग आता ज्ञानाचं अनुशीलन म्हणजे काय की संन्यासी जे आहेत तर ते गृहस्थाश्रमांच्या घरी जातात, पण कशासाठी जातात, तर वास्तविक आपलं जे भगवानांच्याशी असलेलं नातं आहे तर त्याचं विस्मरण झालंय, मग त्याची आठवण करून देण्यासाठी, मग ते उदरनिर्वाहासाठी घरोघरी भिक्षा जे आहे तर अशी नाही मागत, किंवा हे आपण समजून घेऊया. म्हणजे त्यांचं चरितार्थ चालवण्यासाठी अशा पद्धतीनं नाही ते भिक्षा मागत, किंवा ते कोणी भिकारी नाही आहेत. तर हे जे गृहस्थाश्रमातले लोक आहेत तर हे जे आहेत तर ह्यांना ज्ञानामध्ये उन्नत करण्यासाठी, हे ज्ञान देऊन भगवान यांच्याशी असलेलं त्यांचं नातं आहे तर त्याचं विस्मरण झालंय ते सांगून त्यांना भक्ती मार्गावर आणण्यासाठी मग असे जे आहेत ते संन्यासी असतात ते अत्यंत नम्र भावाने, म्हणजे जेव्हा माधुकरी हा शब्द आहे ना, तर त्याचं म्हणजे काय, एखादी जी मधमाशी आहे तर ते आपला जो मध आहे तर तो सगळीकडनं म्हणजे गोळा करून आणते आणि आपल्या पोळ्यात साठवते, म्हणजे अशा पद्धतीने. तर किंवा एखादा जो म्हणजे जो एखादा आपण म्हणू की जी अशी म्हणजे असं ज्या अशा मधमाशी जी आहे ती प्रत्येक फुलावरचा मकरंद गोळा करत असते, हो की नाही. मग अशा पद्धतीने म्हणजे मधुकरी जी आहे तर ती जी आहे ती इतकी पवित्र आहे की त्याद्वारे ती म्हणजे असे जे संन्यासी आहेत ते आपल्या घरामध्ये येऊन आपल्याला म्हणजे ते दैवी प्रकृतीमध्ये स्थित असतात, नम्रता हा त्यांच्या अंगी गुण, दैवी गुण असतात, तर त्यांचा संग मिळणं आणि तो आपल्यासाठी उद्धार असतो. मग गुरूंच्या आज्ञेनुसार असं ज्ञानामध्ये उन्नत असलेले संन्यासी जे ते प्रचार प्रसार करू शकतो का, गुरूंकडून श्रवण करण्यासाठी त्यांनी स्वतः जे आहे ते आधी स्वतःला म्हणजे संलग्न ठेवलं पाहिजे, आणि मग गुरूंच्या आज्ञेनेच म्हणजे हे सगळं प्रचार प्रसाराचं कार्य तो करू शकतो. मग संन्यासांकडे अभय, सत्व, संशुद्धी आणि ज्ञानयोग हे असणं आवश्यक आहे. मग आता दान हा गुण आहे पुढचा. मग दान हा गुण आहे तो गृहस्थाश्रमातल्या लोकांसाठी महत्वाचा. म्हणजे गृहस्थाश्रमातील लोकांनी आपलं जे अर्थार्जन आहे, उपजीविकेचं साधन आहे, ते प्रामाणिक मार्गाने केलं पाहिजे. प्रामाणिक प्रामाणिक आपले अर्थार्जनाचे स्रोत असले पाहिजेत, आणि मग त्याचा काही भाग जो आहे तो कृष्ण भावनेच्या प्रचारासाठी आपण देणं आवश्यक आहे. म्हणजे योग्य व्यक्तीलाच आपण दान द्यावं. म्हणजे सत्वगुण दान जे आहे ना ते सर्वोत्कृष्ट मानलं जातं, ते शास्त्रसंमत आहे पहा. कृष्ण भावनेचा सगळ्या जगात प्रसार करण्यासाठी जर दान दिलं तर ते सत्वगुणी दान होईल पहा. आणि त्याद्वारे आपली उन्नती होईल. म्हणजे
याच्यावरून आपण समजून घेऊ की सनातन गोस्वामी जे आहेत तर त्यांनी काय केलेलं. सनातन गोस्वामी रूप गोस्वामी तर त्यांनी कसं केलेलं म्हणजे तर ते सनातन गोस्वामीने आपलं जे धन होतं तर त्याचं जे आहे तर ते 50% आहे ते ब्राह्मणांना सगळ्या म्हणजे असं अर्पण करून टाकलं अशा ज्ञानी म्हणजे शुद्ध व्यक्तींना की जे भगवत भक्ती करतात. मग उरलेल्या 50%तले 25% जे आहे ते आपल्या आपतेष्टांसाठी आणि 25% आपल्यासाठी आपत्कालीन परिस्थितीसाठी असं ठेवलं होतं. म्हणजे ह्याच्यावरून आपण समजून घेऊ की दान हे जे आहे ते सत्वगुणी असावं. मग आता दम म्हणजे काय आत्मसंयम म्हणजे आपण आत्मसंयम हा केवळ म्हणजे हा गृहस्थाश्रमातल्या लोकांसाठीच नाही सगळ्यांनी आपलं आत्मसंयम करणं आवश्यक आहे. म्हणजे गृहस्थाश्रमात काय असतं की नवरा बायको जे संबंध असतात तर त्यावेळेला अनावश्यक मैथून जे आहे ते टाळलं पाहिजे. आपल्याला प्रजोत्पादन करण्यासाठी जितकं आवश्यक आहे तितकंच काम म्हणजे भगवान श्रीकृष्ण आहेत तो जो आहे तर तो काम म्हणजे भगवान श्रीकृष्ण आहेत. 10व्या अध्यायामध्ये आपण पाहिलं विद्युत युगामध्ये. मग त्यानुसार आपलं आचरण असलं पाहिजे आणि आपली ही जबाबदारी आहे की आपले जे म्हणजे संतती आहे पुढची तर त्यांना कृष्ण भावनेमध्ये आणणं. अनावश्यक मैथून म्हणजे काय तर न संपणारी इंद्रिय तृप्ती म्हणजे पशुवत आहे. तर अशा पद्धतीचं आपलं जीवन असू नये. किंवा गर्भप्रतिबंधक साधनांचा वापर किंवा अशा जे वेगवेगळ्या प्रक्रिया तर हे सगळं म्हणजे काय पशुवत जीवन आहे. तर अशा पद्धतीची अमर्यादित इंद्रिय तृप्ती करणं एखाद्या गृहस्थांनी योग्य नाही. मग आत्मसंयम म्हणजे इंद्रियांचा निग्रह करायचा. इंद्रिय जे आहेत तर त्यांचा म्हणजे जे आहे तर त्यांना संयमित करायचं. मग ह्यासाठी जे आहे तर आपलं जीवन जे आहे गृहस्थाश्रमाचं ते संभोग जीवन संयमित ठेवणं आवश्यक आहे पहा. आणि म्हणून गृहस्थाश्रम मध्ये आत्मसंयम महत्वाचा. मग दुसरं म्हणजे काही यज्ञ. आता यज्ञ हा सुद्धा गृहस्थाश्रम आणि यज्ञ दान तप करावं. आणि धनाची आवश्यकता असते. मग आता एवढ्या म्हणजे आताच्या काळामध्ये इतकं सगळं धन यज्ञासाठी म्हणजे अग्निहोत्र हा आपण करण्याचा यज्ञ आहे पण त्यासाठी इतकं मोठं धन किंवा सामग्री आणि असे शुद्ध पौरोहित्य सुद्धा करणारे जे साधू पुरुष आहेत किंवा असे जे ब्राह्मण वर्णाचे लोक आहेत हे मिळणं म्हणजे शक्य नाहीये. आणि म्हणून मग वेदामध्ये जरी अग्निहोत्र सांगितलं असलं तरी पण आता हा यज्ञ फार खर्चिक आहे आपल्यासारख्यांना शक्य नाही. मग आपल्याला सोपं काय आहे संकीर्तन यज्ञ. म्हणजे हरिकृष्ण महामंत्राचं संकीर्तन केलं कलियुगाचा हा युग दरम्यान हा विनामूल्य यासाठी कुठलंही धन आपल्याला मोजावं लागत नाही पहा. त्याद्वारे आपण लाभ म्हणजे जो आहे तो मिळवू शकतो. मग दान आत्मसंयम यज्ञ कर्म हे जे आहेत ते गृहस्थाश्रमासाठी गुण आहेत. मग स्वाध्याय किंवा वेदाध्ययन हे ब्रह्मचार्यांसाठी आहे पहा. म्हणजे ब्रह्मचार्यांनी काय करावं की स्त्रीशी मुळीच संबंध असू नये. म्हणजे काय की ब्रह्मचर्य व्रताचं पालन जे आहे ते लहानपणापासून गुरुकुलात गेल्यापासून जे असतं आणि त्यावेळेला विद्याभ्यासावरती आपण ध्यान केंद्रित करणं आवश्यक असतं. आणि त्यासाठी ब्रह्मचर्य व्रताचं जर पालन आपण केलं तर आध्यात्मिक ज्ञानाच्या म्हणजे जे स्तर आहे तर तो उंचावण्यासाठी त्याचा उपयोग होतो. आणि त्यामुळे काय होतं की ज्ञानाचं अनुशीलन करण्यासाठी मन जर वेदांच्या अध्ययनामध्ये गुंतवलं तर काय होईल त्याला म्हणजे जो असा जो म्हणजे वेदांचा अभ्यास असतो त्याला स्वाध्याय असं म्हटलं जातं. म्हणजे आता हे सगळं का आवश्यक आहे पहा. पूर्वी गुरुकुलला पाठवत असत सगळ्यांना उपनयन करून तर 25 वर्ष ब्रह्मचर्य जीवन असं जे आहे ते जगलं जायचं. आणि त्याचबरोबर कुठल्या वर्णाचा तो व्यक्ती आहे त्यानुसार त्याला भौतिक गुणवैशिष्ट्यानुसार उपजीविकेसाठी आवश्यक असणारं जे मार्गदर्शन आहे तर ते ज्ञानही त्याला दिलं जायचं पहा. अनावश्यक पद्धतीचं म्हणजे खूप कमी वयातलं लैंगिक जीवन जे आहे तर ते आपले ज्ञान आहे ना तर ते ज्ञान ग्रहण करण्याची क्षमता आणि ज्ञान जे आहे तर आध्यात्मिक ज्ञान ग्रहण करण्याचे जे म्हणजे शुद्धी आहे किंवा पावित्र्य आहे तर ते भ्रष्ट करणार असतं. मग ते जे आहे तर ते पशुवत जीवन आहे. पशु आहे ते म्हणजे कुठेही कधीही केव्हाही कसंही म्हणजे कसलीही लज्जा न बाळगता संभोग करत असतात. मग आपल्यामध्ये आणि पशुमध्ये फरक आहे हो की नाही. मनुष्याला बुद्धी दिली तर त्यानुसार ब्रह्मचर्य व्रताचं पालन आणि ज्ञानाचं अनुशीलन खूप आवश्यक आहे. मग तपस्या ही विशेष करून निवृत्त जीवनासाठी आहे. मनुष्याने आयुष्यभर गृहस्थाश्रमात राहू नये. म्हणजे आपल्या जीवनाचे जे 4 टप्पे 4 आश्रम म्हणजे 4 वर्ण जसे आहेत तसे 4 आश्रम आहेत. म्हणजे माणसाचं आयु 100 वर्ष झाली योगात सांगितलंय तर मग पहिली 25 वर्ष ब्रह्मचर्य व्रताचं पालन नंतर मग गृहस्थाश्रमामध्ये गुरूंच्या आज्ञेने आपण आलो विवाह केला. मग त्यानंतर आपलं पुढची 25 वर्ष सगळ्या संसारिक जबाबदारी आपण कर्तव्य कर्म पूर्ण केली करून म्हणजे गृहस्थाश्रमातून निवृत्ती घेतली तर या 25 वर्षामध्ये आपण वानप्रस्थ आश्रम जे आहे तो स्वीकारू शकतो. आणि त्यानंतर संन्यस्त आश्रम पुढची 25 वर्ष. मग कलियुगामध्ये जे आहे तर संन्यस्त आश्रम म्हणजे आता अवघड आहे सगळं आपल्याला. आपल्या घरातच राहून आपण संन्यस्त जीवन जगू शकतो म्हणजे किंवा वानप्रस्थ जीवन जगू शकतो. आता म्हणजे याच्यावरून आपण समजून घेऊया की गृहस्थाश्रमात
निवृत्त झाल्यावर शरीर, किंवा मन आणि जीव यांचं तप म्हणजे ती तपस्या म्हणजे काय की आपण कमीत कमी गरजांमध्ये राहून आपण जास्तीत जास्त भगवत भक्ती कशी करायची. मग यासाठी लोक जंगलात जायचे, वानप्रस्थ आश्रमामध्ये. ठीक आहे. तर आणि तिथे जाऊन भक्तिमय प्रेममय सेवेचे प्रयत्न करायचे. म्हणजे त्याच्यावर आपण समजून घ्या, साधी राहणी उच्च विचार असं जीवनसरणी असायची आणि त्याद्वारे भगवत भक्तीमध्ये स्वतःला ते समर्पित करायचे. मग त्याद्वारे मोक्ष प्राप्ती करता येईल पहा. म्हणजे अशा पद्धतीने वर्णाश्रम धर्म जे आहे तर त्याची रचना केली की आपल्याला जे आहे ते म्हणजे योग्य वेळी मोक्ष प्राप्ती करता येईल. मग आता इथं आपण शास्त्राच्या विधिविधानानुसार पालन केलं पाहिजे पहा. उगाच तांदळी गोळा करून बंधू भक्तांच्या मागे म्हणजे जाण्यात किंवा बंधू जे असं स्वतःला प्रस्तुत करतात देवाचा होता त्यांच्या मागे पडण्यात अर्थ नाही. आपण भगवद्गीतेचं अध्ययन करणं आवश्यक आहे. मग अर्जन म्हणजे काय की सरळपणा, म्हणजे आपल्या बोलण्यामध्ये इतका सरळपणा असावा. म्हणजे कुठल्याही वर्णाचा असेल व्यक्ती तर इतकं म्हणजे सरळपणा असावा की आपल्या शत्रूला सुद्धा आपण निष्कपटपणे प्रत्येक गोष्ट सांगितली पाहिजे. मग अहिंसा म्हणजे काय की आपण मनुष्याने कुठल्या जीवाच्या उत्क्रांतीमध्ये बाधा आणू नये. म्हणजे त्यांना असं विचार करू नये की म्हणजे शरीराच्या हत्येनंतर जर काही आत्मा मारला जात नाही म्हणून मग मी पशुहिंसा करेन. आपल्याला भरपूर विपुल असं फळफळावळ धान्य अन्न असं सगळं आहे निसर्गात उपलब्ध, आणि म्हणून आपण मग हिंसा करू नये आपल्या जिभेचं जे चोचले आहेत ते पुरवण्यासाठी. म्हणजे काय होतं, पशुयोनीतून म्हणजे जो मनुष्य जो जीव असतो तो दुसऱ्या पशुयोनीत एका योनीतून दुसऱ्या योनीत उन्नत होत असतो. मग अशा पशुला जर आपण मारलं तर त्याच्या उत्क्रांतीमध्ये आपण बाधा आणतो. त्याचा जो कार्यकाल असतो त्या योनीतला अमुक वर्ष अमुक महिने अमुक दिवस अमुक तास तो सगळा आपण तो आहे तो संपवतो. मग त्याला पुन्हा त्या योनीमध्ये जन्म घ्यावा लागतो. म्हणजे अशा पद्धतीने आपण त्याच्या उत्क्रांतीमध्ये अडथळा आणत असतो. मग तो जेव्हा पुन्हा प्राणी होईल तेव्हा आपल्याला तो मारून टाकेल. म्हणजे हा कर्मफल सिद्धांताचा नियम आहे पहा. आणि म्हणून आपण काय करायला पाहिजे, अहिंसा म्हणजे काय की अशा पद्धतीने मांसाहारासाठी पशु हत्या करू नये. मग सत्य म्हणजे काय की सत्याचं विकृतीकरण नाही करायचं. म्हणजे वेदामधले जे अर्थ आहेत आणि त्यावर आधारित जे ग्रंथ आहेत ना तर त्याचं मनानेच आपण तर्क लावायला गेलं तर आपल्याला त्यातलं सत्य नाही कळणार. आपण त्याचा चुकीचा अर्थ लावू आणि ते सत्याचं विकृतीकरण होईल. मग आता असे जे अर्थ जे आहेत तर वेदांचे तर ते आध्यात्मिक गुरु असतात, ते स्वरूपसिद्ध व्यक्ती असतात. प्रमाणित आध्यात्मिक गुरु म्हणजे काय की अशा उच्च स्तरावरती स्थित असतात. तर ते वेदांचे गूढ अर्थ आहेत जे भगवान यांना सांगायचे आपल्याला ते जसंच्या तसं आपल्याला प्रस्तुत करू शकतात पहा. हे गुरु शिष्य परंपरेचं सौंदर्य आहे. आणि म्हणून अशा प्रमाणित व्यक्तींकडून आपण श्रवण करावं. वैयक्तिक स्वार्थासाठी आपण स्वमतानं वेदावर जर भाष्य केलं तर आपण चुकीचा अर्थ लावू. आणि म्हणून भगवद्गीतेची आपण पाहतो की अर्थाचा अनर्थ करणारे अशी भरपूर टीका भगवद्गीतेवर लिहिलेल्या 800 पेक्षा जास्त बाजारात भाष्य आहेत. मग ते काही भगवान यांना जे सांगायचे ते प्रस्तुत करत नाहीत. मग स्वमताने स्वतःच्या इच्छेने अशा पद्धतीने काही अर्थ काढून चालणार नाही. म्हणजे सत्य जे आहे तर ते आपण अशा पद्धतीने त्याचं विकृतीकरण करू. म्हणून आपण ह्याचं प्रमाणित आध्यात्मिक गुरूंकडून ज्ञान घेतलं पाहिजे. जे सत्य आहे तेच जाणून घेतलं पाहिजे. वास्तविक आशय काय आहे वेदांमधल्या प्रत्येक वचनाचा तो आपण समजून घेतला पाहिजे. म्हणून सत्याचं पालन आपण करणं आवश्यक आहे. मग अक्रोध म्हणजे काय, क्रोध नियमन करायचं म्हणजे काय की क्रोधामुळे काय होतं, आपण जी तपस्या करतो ना ती नष्ट होते. म्हणून आपण कधी क्रोधित होता कामा नये. आणि म्हणजे क्रोधाचे दोन प्रकार असतात. एक तर आतल्या आत पुढत राहतात लोक, म्हणजे रागाने चडपडत राहतात किंवा काही जणांचा एकदम स्फोट होतो. आपण कुठल्या स्तरावर असू नये. आपण काय करावं, सहनशील असावं आणि आपल्याला क्षमा करता यायला हवं. म्हणजे पटकन आपण आध्यात्मिक जगतामध्ये पुढे जातो. क्षमाशीलता हा गुण आपल्यामध्ये पाहिजे. क्रोध आला तर रजोगुण आहे तो तमगुणामध्ये नेतो, आपल्याला पतनामध्ये नेतो आणि आपण जे काही तपस्या नामजप जे काही करतो ना दिवसभरात ते सगळं शून्य होऊन जातं. यासाठी क्रोधाला आपण आपल्या हृदयातून काढून टाकलं पाहिजे. इतरांमध्ये दोष म्हणजे आपण पाहू नये. म्हणजे एखाद्या व्यक्तीमध्ये खूप चांगले गुण असतील तर आपण त्याच्यात दोष कुठला एका शोधतो. किंवा आता एक पांढरं शुभ्र बेडशीट आहे तर त्याच्यावर एक डाग असेल तर आपल्याला तेवढाच दिसतो. म्हणजे आपली मनुष्याची वृत्ती आहे की वैगुण्य शोधायचं आणि वैगुण्याकडे आपलं बोट जातं. पण त्याच्यापेक्षा आपण उलटं केलं पाहिजे. म्हणजे एकदा द्रोणाचार्यांनी काय केलं की अर्जुनाला एक प्रश्न विचारला. एक असा खूप घायाळ झालेला जखमी कुत्रा होता, त्याचा डोळा बाहेर लोंबत होता. त्याला खूप असं म्हणजे अस्वच्छ होता, घाण होती त्याच्या अंगावरती. आणि म्हणजे जीभ अशी त्याची म्हणजे त्याच्यातनं रक्त वाहत होतं असं सगळं होतं. तर ते म्हणाले की ह्या कुत्र्यामध्ये काय गुण तू पाहिलेस, अर्जुनाला विचारलं काय दिसतं तुला. तर अर्जुन सांगितलं त्याचे दात खूप सुंदर आहेत आणि छान चमकतात. म्हणजे एखाद्या व्यक्ती
मध्ये कितीही वैगुण्य असेल, आपण कोणी परिपूर्ण आहे, त्याचे गुण कोणते आहेत ना चांगले, ते घेऊन आपण जे आहे तर त्यांची सराहना केली, म्हणजे त्यांचं कौतुक केलं, तर काय होतं, त्या व्यक्तीच्या हृदयामध्ये जो अग्नी आहे, म्हणजे जो तो प्रज्वलित करतो आपण. अग्नी कसा आहे, धुराने वेष्टिलेला आहे, आपण पाहिलं ना, मनुष्याची चेतना आच्छादित आहे. मग तो जो अग्नी आहे, तो आपण जर प्रज्वलित केला त्याच्या चांगल्या गुणांचं कौतुक करून आणि त्याला प्रोत्साहन देऊन, तर तो अग्नी आहे, तर तो प्रज्वलित होतो. आणि ही सगळी, मग त्या अग्नीमध्ये हे सगळे विकार रूपी सगळे जे दोष आहेत ना, त्याचे समस्त दोष जाळले जातात. मग हे आपण केलं पाहिजे. म्हणजे अशा पद्धतीने त्याला आध्यात्मिक स्तरावर उन्नत नेण्यासाठी आपण प्रयत्न असे करणं आवश्यक आहे. म्हणजे आपण वैगुण्य नाही पाहायचं, आपण त्याच्यामधले गुण पाहून त्याद्वारे आपण तो जो धूर आहे तर तो दूर करायचा. त्यांना प्रोत्साहन देऊन, त्यांची स्तुती करून, त्यांना पुढे जाण्यासाठी मदत करून, प्रेरणा देऊन, आणि ते दोष आहेत त्याच्याकडे दुर्लक्ष करायचं आपण. आणि त्याद्वारे आपण तो अग्नियज्ञ त्यांचा जो आहे म्हणजे तो चेतवला आपण, तर काय होईल, तर ते प्रज्वलित झाला अग्नी, तर नक्कीच हे हृदयातले विकार सगळे जळून खाक होईल आणि तो शुद्ध भक्त बनेल. मग आपले प्रयत्न असे असले पाहिजेत का? दृढ निश्चय म्हणजे काय, की आपण हे सगळे प्रयत्न भक्ती मार्गावर करत असताना आपल्याला कधी कधी अपयश येतं, टीका ऐकावी लागते, अपमानास्पद शब्द ऐकायला लागतात. मग आपण प्रयत्न करताना हे सगळं अपयश, हे सगळं जरी आलं तरी खिन्न व्हायचं नाही, वैफल्यग्रस्त व्हायचं नाही. आपण दृढ निश्चयाने प्रगती करायची का? कुठलंही अपयश हे आपल्याला काय बनवतं, तर यश मिळवण्यासाठीच धैर्य आणि यश मिळवण्यासाठी चिकाटी आणि प्रयत्न करण्याची ती पहिली पायरी असते, असं घ्यावं. आणि मग आता दुर्बळांना अभय आपण म्हणजे देण्या इतपत क्षत्रियांनी बलशाली असलं पाहिजे. अहिंसक का होत असं उगाचच खोटी म्हणजे अशा पद्धतीनं नको त्या ठिकाणी आपण अहिंसक आहोत असं दाखवू नये. म्हणजे जिथे हिंसेची आवश्यक आहे तिथं शत्रूशी लढून हिंसाच केली पाहिजे. पण त्याचबरोबर शत्रूला जर नियंत्रणात ठेवता येत असेल धाकानी वगैरे, तर अशा परिस्थितीमध्ये धाक दाखवून त्यांना क्षमा करून अशा पद्धतीने आपण नियंत्रण करावं. म्हणजे लहानपणापर्यंत आपण क्षमा करावी, हा क्षत्रियांसाठी गुण आहे. शौचम म्हणजे काय, मन, शरीर आणि व्यवहार यांचं पावित्र्य असं आपण राखलं पाहिजे. म्हणजे वैश्यवर्णाच्या लोकांनी व्यापार करत असताना कृषी, गोरक्षा, वाणिज्य, तर हे सगळ्यामध्ये काळाबाजार करू नये. आपण प्रामाणिकपणे करावं. नातीमानिता म्हणजे काय, की सगळ्याच वर्णाच्या लोकांसाठी, म्हणजे उच्च वर्णाच्या लोकांनी स्वतःला मान, अपमान, प्रतिष्ठा असं म्हणजे अशा पद्धतीने गर्विष्ठ होऊन जाऊ नये. आपल्या श्रेणीला अनुरूप असावं, आपण सगळ्यांचा सन्मान करून राहावं. सामाजिक सुव्यवस्था राखण्यासाठी शूद्रांनी सुद्धा या वर्णाच्या लोकांचा, उच्च वर्णाच्या लोकांना आदर म्हणजे त्यांचा आदर सन्मान करावा. आणि उच्च वर्णाच्या लोकांनी पण शूद्रांना आपल्या पुत्रांसमान, आपल्या लहान बाळांसमान असं घ्यावं, म्हणजे त्यांचाही सन्मान योग्य प्रमाणे करावा. म्हणजे हे सगळं एका निरोगी समाजाचं जे आहे ते दायित्व असतं. मग असे 26 दिव्य गुण आहेत. म्हणजे वेगवेगळ्या आश्रमानुसार हे गुणाचं अनुशीलन आपण जर केलं, तर सारांश काय, की आपली दुःखदायक जरी किती परिस्थिती असली, प्रतिकूल असली आपल्या जीवनामध्ये सगळी परिस्थिती, तरी ही अनुकूलतेमध्ये बदलू शकते. पहा, म्हणजे ह्या गुणांचा जर विकास केला आपण हळूहळू, तर आपण आध्यात्मिक स्तरावर, आत्मसाक्षात्काराच्या स्तरावर उन्नत होऊ शकतो. आता पुढे जाऊ आपण पुढच्या श्लोकावर. हा, मग तुझ्या श्लोकाचं दंभो दर्पोऽभिमानश्च क्रोध पारुष्यमेव च अज्ञानं चाभिजातस्य पार्थ संपदम आसुरीम. हे पार्थ, दंभ, उर्मटपणा, अभिमान आणि अज्ञान हे असुरी प्रकृतीत जन्मलेल्या लोकांचे गुण आहेत. हरे कृष्ण. हरे कृष्ण. खूप खूप धन्यवाद माताजी, खूप छान. तर आता हे समजून घेऊया की आसुरी लोक जे आहेत ते कसे असतात, नियमांचे पालन करत नाहीत. त्याचा हत्ती कसा असतो एकदम शक्तिवान असतो आणि तो काय करतो, वृक्षाला मुळासकट उपटून टाकत पुढे जात असतो. त्याला वाटतं मी शक्तिशाली, तसं असतं ह्या लोकांचं. आता आसुरी लोकांचे गुण आपण अभ्यासूया. ते कसे असतात, दंभ म्हणजे अहंकार असतो, दर्प म्हणजे काय असतो, उर्मटपणा आणि अभिमान, गर्व असतो, आणि क्रोध पण असतो. हत्ती कसं असतो, म्हणजे चवताळला की असं प्रत्येक वृक्षाला मुळासकट उपटून पुढे जात, तसं दंभो दर्पो अभिमानश्च, हे जे त्या स्त्री लोकांचे गुण असतात. म्हणजे असं दंभ म्हणजे खोटा अहंकार असतो, आणि उर्मटपणा, अभिमान आणि गर्व असतो. म्हणजे आपल्याकडे शैक्षणिक पात्रता असते, त्याचा त्यांना अभिमान असतो, आणि इतरांनी आपल्याला मान सन्मान द्यावा, पूजा करावी असं त्यांना वाटतं, आणि तेवढं मान सन्मान देण्यास ते पात्र पण नसतात. तरी पण त्यांना असं वाटत असतं मी कुणीतरी आहे, आणि मग ते कठोरपणे बोलतात, कसंही बोलतात, काय करावं काय करू नये हे त्यांना कळत नसतं. मग आपल्या इच्छेनुसार, भावनेनुसार काही करतात, वाहवत जातात असे. आणि मग कोणतेही प्रमाण ते मानत नाहीत. म्हणजे असे जे असतात ते आसुरी लोक. म्हणजे मातेचे
उतरत असल्यापासून अशा आसुरी लोकांचे गुण पाहायला मिळतात पहा. ते प्रकट होतात, त्यांनी तेव्हाच धारण केलेले असतात, वय वाढल्यावर ते प्रकट होतात. असं दुर्योधन आहे ना, तुझ्या मातेच्या उदरात होता ना, तर दुर्योधनाचा जन्म होणार होता तेव्हा असे आसुरी गुण, म्हणजे अशी वाईट सगळी म्हणजे अपशकुनी सगळी चिन्ह जी आहे ते दिसत होते. आणि ज्या वेळेला म्हणजे त्याचा जन्म झाला आणि हळूहळू म्हणजे तो वाढू लागला, तर त्यावेळेला त्याचे सगळे आसुरी गुण हळूहळू प्रकट झाले. तर हे जे असतात ते आसुरी प्रवृत्तीचे लोक असतात. मग आता पुढे जाऊ आपण, मग त्याच्या पुढच्या श्लोकावर येऊ. हा मग त्याचे हा एक श्लोक वाचूया. हरे येस. कृष्ण. दैवी संपद्विमोक्षाय निबंधाय सुरीमता माशु च संपदम दैवीम अभिजातोसी पांडव. दैवी गुण मोक्षदायक असतात, तर आसुरी गुण बंधनकारक असतात. हे पांडवा, तू चिंता करू नकोस, कारण तू दैवी गुणासह जन्मेलेला आहेस. हरे कृष्ण. हा, हरे कृष्ण. आता इथे अर्जुनाची स्थिती आहे ना ती म्हणजे तो खात्री करतो, तर त्याला भगवान सांगतात तू काळजी करू नको, तू दैवी गुणामध्ये जन्माला आहेस. म्हणजे काय की दैवी गुण हे आपल्याला मोक्षाला नेणारे असतात, मुक्तीला नेणारे. आसुरी गुण आपल्याला बंधनात अडकवतात किंवा पतंतरी होतं आपलं. म्हणजे अर्जुन हा काही आसुरी गुणामध्ये जन्मलेला नाहीये, म्हणजे भगवान त्याला असं सांगून प्रोत्साहन देतात. म्हणजे आसुरी वृत्तीचे लोक जे आहेत ना, तर हे काही म्हणजे हे काही अशा पद्धतीनं साधक बाधक विचार करत नाहीत. म्हणजे अर्जुना हा तो साधक बाधक विचार करत होता, हे युद्ध केलं तर योग्य होईल का, मग गुरूंची हत्या करणं योग्य आहे का, म्हणजे असे आपले नातेवाईक मारले जातील, म्हणजे अशा सन्मान्य व्यक्तींची हत्या करावी की नको, असं त्याचा विचार चालू होता. म्हणजे क्रोध, खोटी प्रतिष्ठा किंवा कठोरपणा, अशा पद्धतीनं तो कुठल्याही अशा गोष्टींनी प्रभावित झालेला नव्हता. की म्हणजे त्यामुळे तो आसुरी वृत्तीचा नाहीच आहे. क्षत्रियांनी काय केलं पाहिजे, शत्रूवर बाण सोडणं हे दैवी प्रकृतीचं लक्षण मानलं जातं. आणि म्हणून आपल्या कर्तव्यापासून जो परावृत्त होतो तो आसुरी प्रवृत्तीचा असतो. मग हे आपण जे आहे ते समजून घेतलं. मग अर्जुनानं तेव्हा विलाप करायचं, दुःखी व्हायचं काही कारणच नव्हतं. म्हणजे वर्णाश्रम धर्माच्या नियमक तत्वांचा जो पालन करतो ना, तो नेहमी दैवी प्रकृतीमध्ये स्थित असतो. खूप महत्वाचा मेसेज आहे हा, म्हणजे खूप महत्वाचा भगवानांचा हा उपदेश आहे, आपण सगळ्यांनी लक्षात ठेवूया. मग आता पुढे जाऊ आपण. हा मग त्याची पुढच्या स्लाइडवरती. हा मग ह्या श्लोकानुसार भगवान काय म्हणतात की हे पार्थ, या जगतामध्ये दैवी आणि आसुरी असे दोन प्रकारचे लोक असतात. आणि मी यापूर्वीच तुला दैवी गुणांचं विस्तारपूर्वक वर्णन सांगितलं आहे, आणि आता माझ्याकडून आसुरी गुणांचं वर्णन आहे, कसं म्हणतात. म्हणजे काय की भगवान जे आहे ते आता दोन प्रकारच्या लोकांचं म्हणजे जे आहे ते वर्णन करणार आहेत. मग दैवी लोक जे असतात ते संयमित असतात. अर्थात ते साधू, गुरु, शास्त्र यांच्याकडून मार्गदर्शन घेतात आणि तसं आचरण करतात आणि प्रमाणित शास्त्रानुसार विधिविधानांचं पालन करत असतात. मग आता असे जे लोक आहेत ते दैवी, म्हणजे आपले देव जे आहेत, देवता जे आहेत, जे शास्त्रसंमत आता नियामक तत्वांचं पालन नाही करत, स्वतःच्या इच्छेनुसार काही कर्म करतात, मनाली ते कर्म करतात. मग हे लोक आहेत ते आसुरी वृत्तीचे. मग आता शास्त्रसंमत नियामक तत्वांचं पालन करणे ह्या निकषावर हे दोन विभाग आहेत. जे पालन करतात ते दैवी, जे पालन करत नाहीत ते आसुरी. म्हणजे काय की वेदांमध्ये देव आणि दानव हे दोन जे आहेत ते सांगितलेत. जे दैवी प्रकृतीमध्ये स्थित असतात ते देव, देवता, आणि दानव म्हणजे जे आहेत असुर जे आहेत, तर ते जे आहे ते आसुरी म्हणजे प्रवृत्तीमध्ये जे आहेत ते स्थित आहेत. म्हणजे दोघंही एकाच प्रजापतीपासून जन्माला आले, पण दोन्ही मधला भेद काय आहे की एक वर्ग आहे तो वेदसंमत आदेशांचं पालन करतो, एक आहे तो करत नाही. मग आता पुढे जाऊ आपण. हा मग त्याच्या पुढच्या स्लाइड मध्ये. हा आता ज्या श्लोकाचं हरे कृष्ण. येस माताजी. प्रवृत्तिं च निवृत्तिं च जनान विदुरासुरः न शौचं नापि चाचारः न सत्यं तेषु विद्यते. आसुरी प्रवृत्तीचे लोक काय करावे आणि काय करू नये ते जाणत नाही. शुचिरभूतपणा, सदाचार तसेच सत्यही त्यांच्यामध्ये आढळत नाही. हा. आता इथे समजून घेऊया की आता हे आसुरी प्रवृत्तीचे लोक असतात त्यांचं कसं असतं पहा. म्हणजे आपण जर सुसंस्कृत समाजाचा एक भाग आहोत तर आपण सगळ्या शास्त्राच्या विधिविधानाचं खरं तर पालन केलं पाहिजे. वैदिक संस्कृतीचा आपण स्वीकार करून त्यानुसार आपलं खरं तर आचरण पाहिजे. पण असे जे लोक शास्त्राचं पालन करत नाहीत मग ते आसुरी मानले जातात. मग आता आसुरी लोक जे असतात त्यांना हे शास्त्रांचे नियम माहिती पण नसतात आणि शास्त्र नियमांचं पालन करण्याकडे त्यांचा काही ओढा पण नसतो. मग बहुतेक आसुरी लोक असतात त्यांना शास्त्र नियम काही माहिती नसल्यामुळे, ते जाणत नसल्यामुळे मग ते पालन करण्याकडे त्यांचं काही म्हणजे कल नसतोच, तशी प्रवृत्ती पण नसते आणि त्यांची श्रद्धाही नसते. आणि समजा जरी असेल त्यांना ज्ञान तरी ते काही पालन ते करण्याकडे ते म्हणजे कधीही ते
प्रवृत्त होत नाहीत. मग वैदिक आदेशानुसार म्हणजे कर्म करण्याची त्यांना काही इच्छा पण नसते आणि त्यांची श्रद्धा पण नसते. मग आता असुर कसे असतात, तर अंतर्बाह्य आपली शुची आवश्यक आहे, हो की नाही? म्हणजे आपण सकाळी उठून शरीराचं म्हणजे जे आहे तर त्याची स्वच्छता, म्हणजे स्नान केलं पाहिजे, आपण दात घासले पाहिजे, स्वच्छ छान वस्त्र परिधान केली पाहिजे. अशा पद्धतीने स्वतःचं शरीर जे आहे ते त्याची आंतरिक बाह्य स्वच्छता, आंतरिक स्वच्छतेचा प्रश्नच येत नाही. हे असुर असतात त्यामुळे ते भगवान जे आहेत तर त्यांची म्हणजे सर्वोच्च नियंत्रक पद जे आहे ते मानतच नाही. ते स्वतःलाच मी कुणीतरी भगवान आहे म्हणतात. आणि मग असे जे असतात ते जे आहेत तर ते आंतरिक शुचीविषयी सांगायचं तर आपण हरे कृष्ण महामंत्राचा आपण जप करणं आवश्यक आहे. पण असुरांना अंतर्बाह्य शुद्धी करता कुठलंच नियमांचं पालन करायचं नसतं. म्हणजे ह्याचं उदाहरण आपण घेऊया की रामायणामध्ये जेव्हा हनुमान सीतामैयाला शोधायला जातात तर सगळ्यात पहिल्यांदा त्यांच्या महालामध्ये जातात, राण्यांच्या रावणाच्या. तर तिथे काय पाहतात, तर रावण जो आहे ना, तर सगळ्या ज्या महिला आहेत तर त्या अशा उघड्या वगैरे झोपलेल्या असतात आणि त्यांच्यासोबत मदिरापान करून त्या अशा इतस्ततः म्हणजे अशा लोळत पडलेल्या असतात. म्हणजे हे सगळं असुरी प्रवृत्तीच्या लोकांचं वर्णन आहे बा. मग याच्यावरून समजून येईल की म्हणजे हनुमान म्हणतात की सीतामैया इथे नसणार आहेत. म्हणजे अशा पद्धतीने दैवी प्रकृतीचे लोक असतात ते वेगळ्या म्हणजे शास्त्राच्या विधिविधानाचं पालन करत असतात आणि ते त्यांचं आचरण जे असतं ते वेगळं असतं आणि म्हणजे ते शास्त्रानुसार असतं, शास्त्राच्या विधिविधान. त्यामुळे ते खूप शुद्ध भावनेमध्ये असतात, म्हणजे वेगळ्या मनस्थिती असतात, त्यांच्या मनोभाव वेगळे असतात. अशा पद्धतीच्या अशुद्धी नसतात त्यांच्यामध्ये. मनुस्मृतीमध्ये मानव समाजाच्या आचरणाविषयी सगळं सांगितले पहा. त्यानुसार जर आपण आचरण केलं तर निश्चितच काय होईल, तर आपण जे आहे तर एक चांगला समाज निर्माण करू शकतो. अन्यथा काय आहे, स्त्रिया आणि बालक जे आहेत तर त्यांना संरक्षणाची गरज असते. मग त्यांना जर नको इतकं स्वातंत्र्य दिलं गेलं, म्हणजे स्त्रियांना पुरुषांसमोर स्वातंत्र्य दिलं गेलं म्हणजे असं, आणि समाजाची परिस्थिती त्यामुळे सुधारली जाते, हे चुकीचं आहे. हे स्वैराचारी म्हणजे विचारांना आपण खतपाणी घातल्यासारखं आहे पहा. म्हणजे स्त्रीला नेहमीच संरक्षणाची गरज असते. लहानपणी पित्यांकडून कौमार्य अवस्थेत, नंतर पतींकडून आणि पश्चात पुत्रांकडून, म्हणजे पतींच्या पश्चात, तर हे आवश्यक आहे. आणि आधुनिक व्यवस्थेमध्ये काय आहे की अशी जी प्रतिमा निर्माण केली आधुनिक जगतामध्ये की स्त्रीला पुरुषा इतकंच महत्व दिलं पाहिजे किंवा हे, तर हे जे आहे ना, तर स्त्रीला स्त्री धर्म आहे. वर्णाश्रम व्यवस्थेनुसार कसं आहे, स्त्रीला स्त्री धर्म आहे आणि स्त्री धर्म निभावून स्त्रीला महत्वही तितकंच होतं. पहा ना, आपल्या ज्या स्त्रिया आहेत त्यांना आपण माता, म्हणजे स्त्रीला, प्रत्येक स्त्रीला माता म्हणून आपण नमस्कार दंडवत म्हणजे करतो. आपल्या अनेक देवी देवता आहेत की त्यांनी किती मोठ्या युद्धामध्ये भूमिका पार पाडलेली आहेत. भगवानाच्या विविध शक्ती आहेत. म्हणजे स्त्रियांना तितकंच महत्वाचं स्थान वर्णाश्रम व्यवस्थेनुसार आणि आपल्या वैदिक संस्कृतीमध्ये आहे. पण आताच्या आधुनिक संस्कृतीमध्ये समान दर्जाच्या नावाखाली स्वैराचार मोकळा आहे. तर हे आपल्याला रजोगुण तमोगुणाकडे नेणार आहे. हे आपल्या संस्कृतीला म्हणजे आहे तर म्हणजे शास्त्राला किंवा विधिविधानाला अनुसरून नाही पहा. म्हणजे आपल्या नैतिक मूल्यांचा सुद्धा ऱ्हास झालाय, विवाह पद्धती संपत चालली. आणि अशा पद्धतीने आधुनिक शिक्षण व्यवस्थेमध्ये जे लिव्ह इन रिलेशनशिप, अशा पद्धतीच्या ज्या गोष्टी, म्हणजे हे सगळं जे आहे ते आपल्या संस्कृतीचा ऱ्हास करणार आहे. म्हणजे आपल्याला हे तमोगुणाकडे नेणार आहे, असुरी प्रवृत्तीचं आहे. म्हणजे समाजाच्या हितार्थ ज्या गोष्टी आहेत तर असुरी प्रवृत्तीचे लोक स्वीकारत नाहीत, म्हणजे आणि शास्त्राच्या विधिविधानाचं ते पालन करत नाही. हे आपण विचारून समजून घेतलं. मग आता पुढे जाऊ आपण. ते चित्रात म्हणजे सगळं मदिराक्षी ह्यामध्येच ते गुंतलेले असतात. मग आता हे जे लोक असतात ते म्हणतात की जग आहे ते असत्य तथा निराधार आहे. परमेश्वर नावाचं कोणीही याचे नियंत्रण करीत नाही. त्यांच्यामध्ये केवळ मैथुनाच्या इच्छेमध्ये हे जग निर्माण झाले आणि याच्या निर्मितीस कामाखेरीज अन्य कोणतेही कारण नाही. म्हणजे असुरांचा निष्कर्ष म्हणजे काय असतं की जग जे आहे तर त्याची जी उत्पत्ती आहे तर म्हणजे तर त्याच्यासाठी म्हणजे कार्य, कारण, नियंत्रण, प्रयोजन असं काही नाही आहे. हे म्हणजे असं अचानक सगळ्या म्हणजे क्रिया प्रतिक्रिया, म्हणजे आपण म्हणतो ना मॉलिक्युलर रिॲक्शन, त्यामुळे झाले आणि सृष्टीची रचना झाली. आणि सृष्टीचा असा त्यांच्या उत्पत्तीचा स्वतःचा एक सिद्धांत असतो, सृष्टी कशी निर्माण झाली. म्हणजे जगाची उत्पत्ती आपोआप झाली आणि जगाच्या पाठीवर परमेश्वर वगैरे असलं काही नाहीये. आणि परमात्म्याचा तर ते स्वीकारच करत नाही, किंवा आपला आत्मा आहे त्याचा पण ते स्वीकार करत नाहीत. म्हणजे जड आणि चेतन, म्हणजे भौतिक पदार्थ आणि चेतन तत्व ह्याचा पण ते भेद समजू शकत नाही. आणि म्हणून संपूर्ण विश्व म्हणजे असं एक अज्ञानाचा गोळा आहे आणि सगळं काही शून्य असं ते विचार करतात. आणि मग सृष्टीमध्ये जे वैविध्य आहे तर ते म्हणजे अज्ञानाचं प्रदर्शनच असतं ते, असं म्हणजे त्यांच्या म्हणजे त्याच्याबद्दल तर त्यांना काही सांगताच येत नाही. म्हणजे स्वप्नावस्थेत
अवस्थेत मनुष्य काय करतो, अनेक गोष्टींची निर्मिती करतो पण ते खऱ्या नसतात. मग तसंच ते म्हणजे जागृत अवस्थेत म्हणजे आपण येतो तेव्हा आपल्याला स्वप्नही कळतं ना. मग आपलं वास्तविक जीवन आहे तर हे स्वप्नच आहे असं त्यांना वाटत असतं. म्हणजे भौतिक जीवन म्हणजे स्वप्नच आहे, तात्पुरतं आहे. मग ते तिथं स्वप्न आहे असं त्यांना वाटत असतं. म्हणजे खऱ्या अर्थाने ते आपलं स्वप्नवतच आहे भौतिक जीवन, तात्पुरते. हम्म. आणि ते त्यात असा विचार करत असतात म्हणजे. आणि सगळ्या म्हणजे स्वप्नांचा उपभोग घेण्यासाठी ते अतिशय कुशल असतात म्हणून ज्ञान प्राप्ती करतात. अशा पद्धतीनं अधिक अधिक म्हणजे ते उन्नत होण्याचा प्रयत्न करत असतात. संशोधन करतात वगैरे. तर त्यांना काय वाटतं, मूल म्हणजे मुलाचा जसं स्त्री पुरुष संभोगाने जन्म होतो ना, तर तसं म्हणजे जे आहे तर हे जग सगळं तसं आहे. म्हणजे त्या संभोगानेच तयार झालेलं आहे. म्हणजे त्यामुळे जीवांची निर्मिती झाली अशा पदार्थांच्या संभोग म्हणजे जे आहेत तर ते संयोगाने. म्हणजे आत्मतत्व नावाचा काही प्रकार नाही, आत्मतत्व विरहित हे जगत आहे असं ते विचार करतात. किंवा अं, म्हणजे आपण समजून घेऊया की इथे भौतिक प्रकृती जी आहे तर ते निर्माण करण्याचं भगवानांचं प्रयोजन आहे की आपल्यासारख्या जीवांना आवश्यकता असलेल्या वस्तू पुरवून त्याद्वारे आपण भक्ती मार्गावर कसे उन्नत होऊ ह्यासाठी ती भौतिक प्रकृती निर्माण केलेली आहे आपल्यासाठी. पण हे ते काही जाणतच नाही. म्हणजे भगवान म्हणतात ना, मया अध्यक्षेण प्रकृती सुयते सचराचरम. म्हणजे भगवान यांच्या अध्यक्षतेखाली त्यांच्या म्हणजे त्यांच्या मार्गदर्शनाखाली भौतिक प्रकृती अशी कार्य करते. पण असलं त्यांना काही माहितीच नसतं आणि जाणायचं नसतं आणि त्यांचा विश्वास पण नसतो. श्रीकृष्णाच्या वचनावर त्यांना श्रद्धा नसते का. आणि त्यांचं कसं असतं की असुरी व्यक्तींचा स्वतःचा एक सिद्धांत असतो. आणि मग त्यांच्या दृष्टीने एक शास्त्रार्थ दुसऱ्या शास्त्रार्थ इतकाच प्रमाणभूत असतो. म्हणजे काय की एक संशोधन आहे ते दुसऱ्या संशोधना इतकंच प्रमाणभूत ते मानतात. पण खरं तर शास्त्राचा एकच असा प्रमाणभूत सिद्धांत असायला पाहिजे. एकच धर्म, एकच शास्त्र, एकच देव असणं आवश्यक आहे पहा. आणि असं आहे, भगवान हेच सर्वोच्च नियंत्रक आहेत. आणि शास्त्र जे आहे म्हणजे वेद हे एकमेव शास्त्र आहे की आपल्या सगळ्या ब्रह्मांडासाठी जे आवश्यक आहे. अशा पद्धतीनं आणि एकच सनातन धर्म आत्म्याचा आहे तो म्हणजे भगवान यांची सेवा करणे. म्हणजे एकच शास्त्र, धर्मशास्त्र म्हणजे वेद, भगवद्गीता, भागवत त्याच्या मधून जे निर्माण झालं त्याचं सार म्हणून हे जरी आपण अभ्यासलं तरी पुरेसं आहे. पण हे ते जाणत नाहीत का. म्हणजे इथे आपण समजून घेऊया की ते एक थिअरीचं नाव घेतात एका विशिष्ट की म्हणे ते दोन तारे एकत्र आले आणि त्यांचा स्फोट झाला आणि मग जे आहे ते जग निर्माण झालं. अशा पद्धतीने हे ब्रह्मांड निर्माण झालं. मी एक प्रश्न विचारते, असा बॉम्बस्फोट झाल्यावर इथनं काही निर्माण होतं का. म्हणजे लोक अशा पद्धतीने हिंसा करतात, मग इथं नवनिर्माण का बरं होत नाही. म्हणजे आपण दोन बॉम्ब एकत्र आणले आणि त्यांचा स्फोट केला तर काही निर्माण होतं का नवीन. मग ही कशी काही थेअरी योग्य आहे पहा, आपण विचार करूया. म्हणजे स्फोटच होतो तिथे सगळा विनाशच होतो ना, तिथे काही निर्माण होतं का. म्हणजे त्यांचे संशोधन कशी चुकीचे आहेत पहा. तिथं हिंसा किंवा हे सगळं असं जे करणारे जे लोक आहेत तिथून काही निर्माण होताना दिसतंय का आपल्याला. नाही. मग असे जे लोक आहेत ते असुरी प्रवृत्तीचे असतात पहा. म्हणजे असुरी प्रवृत्तीच्या लोकांमध्ये हे सगळे गुणधर्म असतात, त्याची उदाहरण आहेत. पण ह्याच्यातून मला हा संदर्भ द्यावा असं वाटला की जर असे दोन तारे एकत्र येऊन त्यांचा स्फोट झाला तर आपण सगळे पाहिलंय का की असा स्फोट होतो तिथं. म्हणजे तिथं आगीचे लोळ उमटतात, ठिंग्या पडतात. मग तिथं काही जीवाची निर्मिती होणं शक्य आहे का अशा स्फोटामध्ये. आपण विचार करू शकतो का, नाही की नाही. मग हे सगळी त्यांची अशी मिथ्या सगळी जे आहेत तर ते सिद्धांत आहेत की ज्याच्यावर आपण विश्वास ठेवणं योग्य आहे. हे सगळं भगवद्गीतेमध्ये, भागवतामध्ये याचं वर्णन करण्यात आले की प्रत्यक्ष कशा पद्धतीने आपण निर्माण झालो. भगवान आपल्याला सांगतात. मग आपल्याकडे वैदिक ज्ञान आणि आपण उन्नत आहोत तर ते ज्ञान आत्मसात करून आपण जे आहे ते उन्नत होणं आत्मसाक्षात्काराच्या स्तरावर आवश्यक आहे. मग पुढे जाऊ आपण. हो ताई. मग आता अशा निष्कर्षांचं अनुगमन करीत असताना स्वतःचा नाश करून घेतलेले आणि अल्पबुद्धी असणारे असुरी लोक जगाचा विनाश करण्यासाठी अहितकारी तथा उग्र कर्मामध्ये संलग्न असतात. म्हणजे जगाचा विनाश होईल असे कर्म करण्यात असुरी लोक रत झालेले असतात पहा. म्हणजे अल्पबुद्धी असतात आणि परमेश्वराचं अस्तित्वाची म्हणजे जे आहे ते कल्पना अशा भौतिकवादी लोकांना नसते. म्हणजे ते प्रगती आपण करतोय असं वाटते. पण भगवद्गीतेनुसार हे लोक कशात अज्ञानी आणि विचार शून्य. म्हणजे काय की ते भौतिक जगतात अधिक अधिक उपभोग घेण्यासाठी भौतिक जगतात प्रगती करत असतात. म्हणजे उपभोगाची साधनं जे आहेत तर त्यामध्ये प्रगती करतात आणि ती नवनवीन साधनांचा शोध घेतात. मग ही त्यांना आपली प्रगती वाटते मानवी समाजाची, पण ही अधोगती आहे. इंद्रिय तृप्ती अजून वाढते त्यामुळे. म्हणजे अजून पशुवत आपण होतो पहा. मग आता अशा संशोधनाचा काय उपयोग की ज्यामुळे प्राणीमात्रांचा नाश होईल पहा. शस्त्रास्त्रांचं संशोधन
शिक्षण, मग त्यामुळे आण्विक शस्त्र ज्यांच्याकडे चांगली तर ते म्हणजे स्वतःला प्रगत मानतात. मग खरं तर आता परिस्थिती अशी आहे, सगळीकडे युद्ध सुरू आहे. आणि मग अशी जी स्फोटकं आहेत आणि असे जे न्यूक्लिअर बॉम्ब आहेत तर ते आपल्याला, किंवा अशी शस्त्र आहेत ती जगाच्या विनाशासाठीच निर्माण केलेली आहेत पहा. म्हणजे आसुरी प्रवृत्ती काय करतात, मानव समाजामध्ये अशा शस्त्रांचा अस्त्रांचा शोध लावतात. मग ही शस्त्रास्त्र कधी मानवी समाजामध्ये सुख समृद्धी देतील का, आपण विचार करूया. म्हणजे हे शस्त्रास्त्र काय करतील, युद्धच घडवतील, विनाशच करतील सगळा. आणि त्याद्वारे काय करतील, अराजक मानवतील, जसं आता चाललंय पहा सगळ्या जगतामध्ये. विश्वयुद्धाच्या खाईमध्ये म्हणजे बरेचशी जी राष्ट्र आहेत ती ओढली गेली आहेत. मग हे जे आहे ते कधी सुख समृद्धी भरभराट देईल का युद्ध आपल्याला, अशी शस्त्रास्त्र, असे शोध, अशी स्फोटक, कधीच नाही. तर हा भाग आपण समजून घेणं आवश्यक आहे. आता पुढे जाऊ आपण. पुढच्या स्लाइडमध्ये. पुढच्या स्लाइडवर. हा, मग आसुरी लोक कधीही तृप्त न होणाऱ्या कामाचा आश्रय घेतात. गर्व, खोटी प्रतिष्ठा तथा मदामध्ये अखंड बुडून जातात. परिणामी ते मोहित होऊन अनित्य गोष्टीमुळे आकर्षित होतात. तसेच अशुचिर्भूत कर्मे करण्यात व्रतस्थ होतात. म्हणजे असे जे आसुरी लोक असतात त्यांची कामवासना कधीच तृप्त होत नाही. म्हणजे सतत विषयाचा भोग घेण्यासाठी, म्हणजे काय, तर इथे आपण समजून घेऊ की अशा वेगवेगळ्या पद्धतीनं ते जे आहे तर इंद्रिय भोग करत असतात. म्हणजे काय की जुगार खेळणं, अशा अनैतिक मार्गांनी पैसे मिळवणं, अनैतिक संबंध ठेवणं, आपले म्हणजे वेगवेगळ्या स्त्रियांशी संग करणं, मग अल्कोहोल, धूम्रपान किंवा मांसाहार करणं. म्हणजे हे जे आहे तर हे काय आहे, तर हे मोह आहेत त्यांचा, आणि त्यामुळे चुकीच्या दिशेने ते कार्य करत असतात. म्हणजे असे जे लोक असतात ते एका वेगळ्याच परमेश्वराची, स्वयंनिर्मित परमेश्वराची निर्मिती करतात पहा. आणि म्हणजे स्वनिर्मित मंत्र पण एक निर्माण करतात. आणि मग लैंगिक भोग, धनसंचय, हे दोनच त्यांच्यासाठी आकर्षणाच्या गोष्टी असतात पहा. पहिला म्हणजे हे जे आहे तर ते ही अशुची व्रत असं म्हटलंय. म्हणजे हे अतिशय महत्वपूर्ण आहे की अशा पद्धतीचं जीवन निषिद्ध आहे. म्हणजे आसुरी लोक काय करतात, मदिराक्षी, द्यूत आणि मांसाहार एवढंच करत असतात. आणि अशा त्यांच्या सगळ्या म्हणजे अशा जे असतात ते ह्याला अशुची असं म्हटलं, किंवा अशौच, म्हणजे अशा सगळ्या चुकीच्या सवयी असतात त्या. म्हणजे अभिमान आणि खोट्या प्रतिष्ठेनं उन्मत्त होऊन मग वेदांच्या विरुद्ध जाऊन असं स्वैराचारी त्यांचं जे आहे नंतर ते वागणं असतं. आणि त्यामध्ये नरकाच्या दिशेनं जे आहे ते रोज एक पाऊल टाकत असतात, पण त्यांना वाटत असतं आपण खूप प्रगती करतो. आता पुढे जाऊ आपण पुढच्या श्लोकावर. हा, मग आता इंद्रिय तृप्ती करणे हीच मानवी संस्कृतीची मुख्य आवश्यकता आहे असा त्यांचा विश्वास असतो पहा. अशा प्रकारे त्यांना मरेपर्यंत अमर्याद चिंतांनी ग्रासलेलं असतं. शेकडो हजारो पाशाने बद्ध झालेले, कामक्रोध परायण असलेले हे आसुरी लोक इंद्रिय तृप्ती करता अन्यायी मार्गाने धनसंचय करतात. म्हणजे काय, या आसुरी लोकांना वाटते की इंद्रिय उपभोगण्यासाठीच आपला जन्म झालेला आहे, आणि म्हणून मरेपर्यंत इंद्रिय तृप्तीच करण्यामध्ये ते गुंतलेले असतात. पुनर्जन्मावर तर विश्वास नाही ठेवत ते. किंवा आपल्याला आपल्या कर्मानुसार वेगवेगळे देह म्हणजे मिळतात, तर ह्याच्यावर पण त्यांचा विश्वास असतो. मग एकापेक्षा एक योजना आखत असतात, त्याला कधी अंतच नसतो. अशा पद्धतीनं त्यांचं चालू असतं. आणि मग त्या योजनांची पूर्ती त्यांच्या होत नाही. मग आसुरी मनवृत्तीचे मनुष्य असतात तर ते मरताना सुद्धा वैद्याला म्हणतात, अजून 4 दिवस मला जर जगायला मिळाल तर अजून मी हे करेन ते करेन. म्हणजे पण आता वैद्य काय आपलं जीवन काही वाढवू शकत नाही ना. म्हणजे भगवान यांच्या इच्छेनुसारच, भगवानाने जो काही भोग ठरवून दिला त्या शरीराचा तेवढाच म्हणजे काळ आत्मा तिथे राहू शकतो. मग अशा पद्धतीनं आसुरी लोक परमात्म्यावर तरी विश्वास ठेवतच नाहीत. मग इंद्रिय तृप्तीसाठी सगळ्या प्रकारचे पापकर्म करतात. परमात्मा आपल्या शरीरात आहे आणि ते साक्षी आहेत हे तर ते मानतच नाहीत पहा. आणि अशा पद्धतीने वेदांवर पण श्रद्धा नसते. आणि इंद्रिय तृप्ती जी आहे तर ती म्हणजे इतकी ते करत असतात की स्वेच्छाचारी जीवन ते जगत असतात. मग अशा पद्धतीनं त्याला म्हणजे ह्या सगळ्या म्हणजे गोष्टी मिळवण्यासाठी सदैव ते चिंताक्रांत असतात. म्हणजे सदैव जे आहे तर इंद्रिय तृप्तीच्या इच्छेने ते असे असतात तर पीडित असतात. आणि त्याद्वारे ते मिळवण्यासाठी, म्हणजे अशा गोष्टी मिळवण्यासाठी सदैव चिंताक्रांत होऊन ते कशा मिळवता येतील, मग कुठल्याही मार्गाने कशा मिळवता येतील असे प्रयत्न त्यांचे चालू असतात. तर पुढे जाऊ आपण. पुढच्या श्लोकावर. हा, मग असे जे लोक असतात आसुरी लोक, तर ते विचार करतात की आज माझ्याकडे एवढी संपत्ती आहे, मग आता माझ्या योजनेनुसार मी असं करेन तसं करेन, मग अमुक वर्षात मी एवढी संपत्ती मिळेल. मग आता हे धन आहे ते माझ्याकडे भविष्यात म्हणजे असं उत्तरोत्तर वाढत गेलं पाहिजे. आणि मग तो माझा शत्रू आहे, मग मी ह्याला मारून टाकलं म्हणजे माझं स्पर्धक जे
तर असे माझे सगळे शत्रू मी मारून टाकेन. म्हणजे असे मारले जातील. मग मीच सगळ्यांचा यांचा ईश्वर प्रमुख भोक्ता बनेन. म्हणजे माझ्यासारखा श्रेष्ठ कोणी असला नाही पाहिजे. म्हणजे मी परिपूर्ण बलवान सुखी आहे. मग माझ्या आजूबाजूला माझे वैभवशाली नातलग जे आहेत तर त्यामध्ये मीच धनाढ्य असलं पाहिजे असं त्यांचं असतं. माझ्यासारखं बलवान सुखी कुणीच नाही म्हणजे असं त्यांना राहायचं असतं. आणि मी यज्ञ करीन, मग मी दान देईन म्हणजे मोठेपणा करायला, आणि मी मौज मजा करेन, आरामात राहीन, असं त्यांचं जीवन असतं. म्हणजे हे अज्ञान आहे सगळं, हे सगळं भ्रम आहे. म्हणजे अशा पद्धतीने स्वतःलाच करता मानून हे चुकीच्या मार्गाने जात असतात. मग आता पुढे जाऊ आपण. काय म्हणतात पुढच्या श्लोकावर? हा, मग आसुरी मनुष्य विचार काय करतो, की आज माझ्याकडे जे मग आता हा श्लोक झाला याच्या पुढचा घेऊया 16 नंबरचा. हा, तर त्याची उदाहरणं म्हणजे हिरण्यकश्यपू पहा, की ज्यांनी काय केलं, की जे आहे प्रल्हाद महाराजांना आपल्या मांडीवरून भिरकावलं, किंवा जो शिशुपाल आहे, की इतका मत्सरी होता, त्याच्याकडे ऐश्वर्यधन होतं, त्याला वाटायचं स्वकर्तृत्वावर आहे, म्हणून त्याने काय केलं, कृष्णांना जो आहे तर त्यांच्याविषयी जे आहे तर ते म्हणजे अपमानास्पद असं तो बोलला. मग त्याला कृष्णाने दंडित केलं पहा. किंवा रावणाने काय केलं, तर जे आहे तर ते ब्राह्मणाचं रूप घेतलं आणि सीतामायाचं अपहरण केलं. पण भगवानने तर दंडित केलं. म्हणजे असे जे असतात असुरी वृत्तीचे ते स्वैराचारी असतात, काही कार्य करत असतात आणि त्यांना स्वतःपेक्षा अजून कोणी जे आहे तर ते वर्चस्व कुणाचं नको असतं, असे जे असतात भगवानांच्या ऐश्वर्याचा भोग घेतात, पण भगवानांचं अस्तित्व ते मान्य करत नाही. मग आता पुढे माताजी 16वा श्लोक, तरी 13, 14, 15 येते. माताजी श्लोक नाहीये, हे अनुवाद आहे. हा, त्या अनुवादातली मी उदाहरण आता चर्चा केली, आणि कंसाचं उदाहरण जे आहे ना ते इथे चित्र आहे पहा. तर ते मी चर्चा करून 16व्या श्लोकावर या म्हणते मी तुम्हाला तोपर्यंत. माताजी याच्यामध्ये 16वा श्लोक नाहीये, हीच पीपीटी येते. माताजी, हा जो अर्थ आहे ना, हा ह्या तिन्ही श्लोकांचा मिळून आहे. मग ह्याच्या पुढच्या स्लाइडवर या असं मला सांगायचं तुम्हाला. हा, मग हा 16वा श्लोक आहे. आलं लक्षात? हा, मग यातली उदाहरणं मी चर्चा केली सगळी. कंसाचं एक उदाहरण आहे ह्याच्यामध्ये. तर तो कसा असुरी प्रवृत्तीचा होता, तर त्यांनी काय केलं, जेव्हा ही जी आकाशवाणी झाली तर त्यावेळेला असुरी प्रवृत्तीचे लोक सतत स्वतःचा नेहमी विचार करत असतात. लगेच ह्या देवकीच्या म्हणजे जो पोटी येणारा 8वा पुत्र आहे तो तुझा वध करेल म्हणल्यावर लगेच त्यांनी देवकीचे केस जे आहे ते पकडले आणि तलवार घेऊन तिला म्हणजे ती मारायला तिला त्यांनी उपसली. मग वासुदेवाने त्यांना चतुराईने सांगितलं की आता तरी तुला धोका नाही, अशा पद्धतीने त्यांनी देवकीचं जे आहे ते प्राणरक्षण केलं. मग अशा पद्धतीचे असुरी लोक असतात. म्हणजे ही असुरी प्रवृत्ती आपण याच्यातून समजून घेतली. म्हणजे त्यांना जे आहे ते स्वतःच जे आहे म्हणजे स्वैराचार कसं असतं, तर त्यांना स्वतःचा इंद्रिय भोग आणि स्वतःची इंद्रिय तृप्ती ह्यामध्येच ते गुंतलेले असतात. मग आपल्याला जे धोकादायक आहे मग ते कसं नष्ट करता येईल, मग बहीण जरी असली तरी त्याचा विचार नाही केला कंसाने. मग ही असुरी प्रवृत्ती आहे का. आता आपण 16वा श्लोक समजून घेऊया. आपण 13, 14, 15 या 3 श्लोकांचा अनुवाद आहे आणि त्यानुसार उदाहरणं मागच्या स्लाइडमध्ये समजून घेतली. आता हा 16वा श्लोक आहे, त्याचा अनुवाद आपण समजून घेऊया. तर अशा पद्धतीनं अनेक चिंतांनी भ्रांत झालेले आणि मोहजालामध्ये बद्ध झालेले असुरी लोक इंद्रिय तृप्तीमध्ये अत्याधिक आसक्त होतात आणि नरकामध्ये पतित होतात. म्हणजे काय, की असुरी लोक जे असतात ते धनसंचयाच्या इच्छेला त्यांच्या काही अंतच नसतो, आणि मग धनार्जन करण्याची त्यांची अभिलाषा इच्छा इतकी अमर्याद असते ना, की साम दाम दंड भेद काही गोष्टी ते करतात. त्यासाठी पापकर्म करायला बिलकुल संकोच करत नाहीत. मग कुटुंब, घर, धनसाठा याविषयी ते मोहितच असतात पहा. मग अजून कसं धनाची वृद्धी होईल ह्याचाच ते विचार करत असतात. आणि मग आपल्याला जे मिळालेलं वैभव आहे हे आपलं म्हणजे पूर्वजन्माचा संचित असला काही ते विचार करत नाही. ते विचार करतात हे स्वकर्तृत्व सगळं जे आहे ते मी मिळवलंय पहा. आणि खरं तर व्यक्तीला म्हणजे पूर्वकर्माचा संचित असतं, त्यानुसार त्याला उच्च कुळात जन्म, उत्तम बुद्धिमत्ता, उत्तम धन, उत्तम सौंदर्य मिळालं असतं. पण हे ह्याच्यावर त्यांचा विश्वास नसतो. मग असे लोक जे असतात ते काय करतात, मग जे आहे ते म्हणजे असले लोक एकमेकांची स्पर्धा करतात पहा, आणि मग शत्रू होतात एकमेकांचे. मग
शत्रुत्व कसं असतं मग घराघरात पण शत्रुत्व असतं. म्हणजे जे एकाच घरातले व्यक्ती असतात, दोन भाऊ, दोन बहिणी, बहीण भाऊ एकमेकांशी ईर्ष्या करतात असं असतं पहा. मग कुटुंबामध्ये म्हणजे दोन कुटुंबामध्ये असतं, म्हणजे एक शेजारी दुसऱ्याची अशी शत्रुत्व करतो, ईर्ष्या करतो. मग कुटुंबामधून एका समाजामध्ये दोन वेगवेगळे समाज आहेत, कम्युनिटी, त्यांच्यामध्ये असतं शत्रुत्व. मग तिथून ते पुस्तक हे दोन म्हणजे वेगवेगळे राज्यामध्ये पोहोचतं. मग राज्यातून दोन वेगवेगळ्या राष्ट्रामध्ये शत्रुत्व म्हणजे कलह, भांडण आणि त्याद्वारे युद्ध जे आहे ते घडतं. म्हणजे अशा पद्धतीनं हे जे आहे तर युद्ध आणि शत्रुत्व, सतत कलह, हे सगळं जग जे आहे तर अशा पद्धतीच्या आसुरी प्रवृत्तीच्या लोकांच्या हे सगळं जे आहे तर ते सगळं प्रदूषित होत जातं का. म्हणजे आसुरी मनुष्याला काय वाटतं की आपण इतरांच्या त्यागावर जगतो, म्हणजे त्याला आपणच परमेश्वर आहे असं वाटतं पहा. आणि याला सांगतो की तुम्ही काही परमेश्वर वगैरे असं काही म्हणजे विचार करू नका. तुम्हीच सगळे परमेश्वर आहात. तुम्हाला स्वतःला आवडेल तसं तुम्ही जीवन जगू शकता. परमेश्वराचा काही म्हणजे तुम्ही विचार करू नका, अशा पद्धतीने आसुरी लोक विचार करतात. मग आसुरी लोक काय पाहतात की इतर लोकही आपल्याप्रमाणेच श्रीमंत आणि प्रभावी जे आहेत तर त्या म्हणजे तर त्यांच्यापेक्षा ते म्हणजे आपल्या स्वतःपेक्षा ते प्रभावी नाही असले पाहिजे. आणि यासाठी मग आसुरी लोक विचार करतात म्हणजे की असं माझ्यापेक्षा अजून कोण प्रभावी असलं नाही पाहिजे. मग त्यासाठी ते वेगवेगळे प्रयास करत असतात की ज्याद्वारे ते स्वतः प्रभावी राहतील. आणि मग त्यामुळे इतर लोकांचा अतोनात छळ असं सगळं ते करतात. आणि हिरण्यकशिपूनं काय केलं की माझाच मंत्र म्हणायचा, विष्णूला म्हणजे यज्ञ आहे तो विष्णूला नाही अर्पण करायचा, मलाच करायचा अर्पण, अशा सगळ्या धर्माचरणी लोकांचा त्यांनी छळ केला पहा. म्हणजे असे जे असतात ते असुरी प्रवृत्तीचे लोक असतात. म्हणजे मग आता उच्चतर ग्रहात जायचं असेल तर ते म्हणतात की असे यज्ञ विज्ञ जे सांगितलेत वेदामध्ये असं आम्हाला करायची काही आवश्यकता नाही. रावणाने काय केलं, आपल्या लोकांना सांगितलं की तुम्हाला असं यज्ञ विज्ञ करायची आवश्यकता नाही, मी अशी शिडी तयार करतो की थेट तुम्हाला स्वर्गलोकात स्थान मिळेल. म्हणजे अशा पद्धतीचं ते विचार करत असतात पहा. म्हणजे आधुनिक काळामध्ये आपण पाहतो की आसुरी लोक जे आहेत आत्ताचे ते वेगवेगळे, ते मंगळावर जायचं, मग चंद्रावर जायचं, अशा मोहिमा आखतात, उपग्रह सोडतात. मग हे सगळं काय आहे, आसुरी प्रवृत्ती आहे. म्हणजे ही सगळी मोहाची उदाहरण आहेत. वेगवेगळ्या ग्रहावर आपण यंत्राने जायचा प्रयत्न करतो, आपल्याला या सगळ्या ग्रहावर साधनेनेच जाता येईल. कुठल्याही ग्रहात भ्रमण करण्याची शक्ती जी आहे कुठल्याही ग्रह लोकावर नारद मुनी नाही का. कशामुळे आहे, भक्तिमय प्रेममय सेवेमुळे. म्हणजे आपल्याला साधना जी आहे तर तीच आपल्याला किंवा आध्यात्मिक साक्षात्काराच्या स्तरावरची उन्नती जी आहे ती आपल्याला अशा ग्रह लोकांमध्ये जायला संधी प्राप्त करून देईल. पण अशा कुठल्याही यंत्राच्या संशोधनाने आणि यंत्राच्या मदतीने आपण नाही जाऊ शकणार. मग हा मोह आहे. आणि अशा पद्धतीने आपण हे पाहतो की हे आसुरी लोक नरकाच्या दिशेने धावत असतात पहा. जसं जाळ्यात पकडलेला मासा जो आहे म्हणजे पडला तर एकदा पकडला गेला तर तो जो आहे तो बाहेर येत नाही, तसं आसुरी लोकांना पण बाहेर पडण्याचा मार्ग सापडत नाही, तर पुन्हा पुन्हा त्या गर्तेत ते गुंतत जातात. आता पुढे जाऊ आपण. आणि हा मग पुढच्या श्लोकावर येऊ. हा, मग असे जे असुरी लोक आहेत ते नरकामध्येच पतित होत असतात आणि नरकाच्या दिशेने धावत असतात. आता इथे जे सांगितले की स्वतःला श्रेष्ठ मानणारे, सदैव उद्धट असणारे, तसंच धन खोट्या प्रतिष्ठेने मदान झालेले असुरी लोक कधी कधी शास्त्राच्या विधिविधानांचे पालन न करता केवळ अहंभावाने नाममात्र यज्ञ करतात. मग स्वतःला सर्व मानतात हे सगळे आसुरी लोक. मग तथाकथित धार्मिक यज्ञ अनुष्ठान करतात, पण त्यांचा काही त्या शास्त्राच्या प्रमाणावर विश्वास नसतो. मग धन आणि खोटी प्रतिष्ठा त्यांना हवी असते फक्त. मग त्यामुळे शास्त्रांचा ते धिक्कारच करतात. मग हे लोक कधी कधी मी खूप मोठा प्रचारक आहे दाखवतात आणि लोकांची दिशाभूल करतात, लोकांना चुकीच्या दिशेने नेतात किंवा धर्म सुधारक, परमेश्वराचे अवतार म्हणून असे निघतात पहा. पण ते खरे तर म्हणजे असे मोहाने प्रेरित असतात पहा. म्हणजे केवळ ते यज्ञाचं नुसतं मोठं प्रदर्शन करतात, देवतांची उपासना किंवा म्हणजे करतात किंवा स्वतःच एक स्वनिर्मित परमेश्वर निर्माण करतात मग, आणि प्रसिद्धी करून उपासना करतात पहा. म्हणजे मूर्ख लोक जे आहेत तर त्यांनाच मग धर्माधिकारी, मुख्य धर्माचे तत्ववेत्ते मानतात. मग हे चुकीचं आहे पहा. म्हणजे संन्यासाचा वेश धारण करतात, म्हणजे अशा पद्धतीने, पण त्या संन्यास धर्माचा जो वेश आहे म्हणजे भगवा आहे त्याला निंदनीय असं सगळं कार्य करतात पहा. म्हणजे प्रत्यक्ष म्हणजे
सगळी वेशाच्या आधारावर सगळी निंदनीय कृत्य करतात. आपण पाहतो ना कलियुगामध्ये असे ढोंगी बाबा वगैरे स्त्रियांना त्रास दिला, लैंगिक छळ केला, म्हणजे हे कशाची उदाहरण आहेत? तर ही आसुरी प्रवृत्तीच्या लोकांची उदाहरण आहेत पहा. असे जे आसुरी लोक आहेत ते कुठलंच बंधन मानत नाहीत पहा. म्हणजे आपल्या सारख्या मनुष्यावर शास्त्राच्या विधिविधानांच्या नुसार आपल्याला बंधनं जी सांगितली आहेत तर ती कशासाठी आहेत? तर आपल्या ज्या अशा अनेक प्रकारचे जे विकार आहेत त्याच्यावर मात करण्यासाठी त्याचा उपयोग होत असतो. पण अशी कुठलीच बंधनं ते जे आहेत ते मानत नाहीत. आणि मग स्वतःसाठी जे योग्य आहे ते मार्ग ते निर्माण करतात पहा. मग स्वतःलाच आदर्श मानतात पहा. मग असे जे लोक आहेत ते अज्ञान आणि मोहामुळं म्हणजे अशा क्रिया करत असतात पहा. मग आता पुढे जाऊ आपण. हा मग त्याच्या पुढच्या श्लोकावरून 18 नंबरच्या श्लोकावरून. हरे कृष्ण. 18 नंबरचे स्लाइड. हा. मग मिथ्या अहंकार, गर्व, बल, काम, क्रोध यांनी मोहित झालेले असणारे लोक स्वतःमध्ये स्वतःच्या देहामध्ये आणि इतरांच्या देहामध्ये स्थित असलेल्या परमपुरुष भगवंतांचा द्वेष करतात आणि खऱ्या धर्माची निंदा करतात. म्हणजे काय की ह्याचा म्हणजे अगदी योग्य उदाहरण म्हणजे शिशुपाल. तर म्हणजे त्याचं उदाहरण कसं आपण समजून घेऊ पहा. इतकी मोठी सभा होती तिथे भगवान यांना सगळ्यांनी आदरांजली व्यक्त केली होती. यज्ञ केला होता युधिष्ठिराने तिथे युद्धानंतर जो आहे तो राजसूय यज्ञ केला होता आणि तिथे मग भगवानांची सगळ्यांनी पाद्यपूजा करायला ठरली. मग त्यावेळेला त्यांनी शिशुपालांनी येऊन त्यांच्याविषयी अपमानास्पद शब्द बोलले पहा. मग तेव्हा त्यांनी त्याला दंडित केलं. भगवान तो मत्सरी होता आणि त्यामुळे त्यांनी असे शब्द बोलले अपमानास्पद, कारण भगवंतांचा तो द्वेष करणारा होता आणि त्यामुळे तो असं बोलला. मग असे जे लोक असतात ते कसे असतात? मिथ्या अहंकार, बल, गर्व आणि काम, क्रोध यांनी मोहित झालेले असतात. आणि मग त्यामुळे आपल्यामध्ये भगवान उपस्थित आहेत असं ते मानत नाहीत. म्हणजे पहा, तर त्यामुळे ते दंडित होतात. म्हणजे आसुरी मनुष्य जे आहेत तर नेहमी काय करतात? तर भगवान यांच्या श्रेष्ठत्वालाच विरोध करतात, जसं शिशुपालाने केलं. त्याचा शास्त्रावर तर विश्वासच नसतो आणि मग असे जे असतात ते भगवान आणि शास्त्रांचा सदैव दोषच करतात, म्हणजे द्वेषच करत असतात. आणि मग स्वतःला प्राप्त झालेली तथाकथित प्रतिष्ठा, स्वतःकडे असणारं धन आणि स्वतःचं बळ जे आहे तर त्यामुळे ते असं वागतात जसं शिशुपालाने केलं. त्यांना माहित नसतं की वर्तमान जीवन म्हणजे पुढच्या जीवनाची पूर्वसिद्धता आहे. मग त्यामुळे ते स्वतःचाच त्याच वेळी इतरांचा पण दोष करतात, द्वेष करतात. म्हणजे काय? इतरांचा द्वेष करून अशी कृत्य केल्यामुळे स्वतःच्या आत्म्याचा एक प्रकारे द्वेषच केल्यासारखं आहे. म्हणजे पूर्वसिद्धता आहे जी पुढच्या जन्माची, तर त्या आत्म्याचा हत्यारा बनल्यासारखंच आहे. त्याला जे आहे ते नरकाकडे ढकलल्यासारखंच आहे. म्हणजे स्वतःचा द्वेष अशा अर्थाने करतात, म्हणजे स्वतःच्या आणि इतरांच्या शरीराची हिंसाच करतात एक प्रकारे. आणि मग असा मनुष्य अज्ञानी असल्यामुळे भगवान यांच्या नियंत्रणाला पण तो काही म्हणजे मानत नाही, जुमानतच नाही ते पण कशाला. तो भगवान आणि शास्त्रांचा तो द्वेषीच असतो आणि त्यामुळे परमेश्वराच्या अस्तित्वावर सुद्धा तो वाद घालतो. मग स्वतःला स्वतंत्र सामर्थ्यशाली समजतो आणि आपल्यासारखं बळ सामर्थ्य जण कुणाकडे नाही असं वाटलं म्हणून एकदम स्वैराचारी आचरण असतं पहा. म्हणजे असा जो असतो ना तर त्याच्या इंद्रिय तृप्तीचे कुणी आलं तर त्याला तो शत्रू मानतो आणि अशा शत्रूला मग स्वतःच्या बळावर नष्ट कसं करायची योजना आखतो का. मग अशा पद्धतीनं हे आसुरी प्रवृत्तीचे लोक कार्य करत असतात. मग पुढे जाऊ आपण. त्याच्या पुढच्या श्लोकावर. त्याच्या पुढच्या श्लोकावर हरे कृष्ण. हा. मग आता जे द्वेषी क्रूर नराधम आहेत त्यांना मी चिरकालासाठी भवसागरातील विविध आसुरी योनीत टाकत असतो. म्हणजे असे जे असतात म्हणजे जे द्वेषी आणि असे जे क्रूर नराधम म्हणजे ही सगळी गुणवैशिष्ट्य आसुरी प्रवृत्तीच्या लोकांची आहेत. मग त्यांना ते भगवानांचं श्रेष्ठत्व मान्य करत नाहीत किंवा पुनर्जन्म जो आहे तो त्यांच्या स्वतःच्या निर्णयावर अवलंबून नाही, भगवानांच्या इच्छेवर अवलंबून आहे हे मानत नाहीत. आणि म्हणून मग काय करतात भगवान त्यांना जे आहे तर ते असुरांच्या योनीमध्ये ठेवतात. म्हणजे त्यामुळे ते द्वेषी भगवानाचा द्वेष करणारे असे द्वेषी आणि नराधमच राहतात. मग आसुरी योनीतले लोक कसे असतात? सदैव हिंसक, द्वेषी, कामुक आणि अपवित्र असतात. रावण अत्यंत म्हणजे कामुक होता. सगळ्या ब्रह्मांडातले सुंदर स्त्रिया त्यांनी आपल्याकडे राण्या म्हणून आणलं होतं पहा. म्हणजे असे अशा पद्धतीचे ते असतात पहा. मग आता हे सगळं जे आहे तर ते त्यांना काय करतं तर अपवित्र ठेवतं आणि त्यामुळे त्यांची जी वाटचाल असते ती नरकाकडेच होत असते. मग आता पुढे जाऊ आपण. पुढच्या श्लोकावर.
मग आता हे कोणते आसुरी योनीमध्ये वारंवार जन्म प्राप्त करीत असलेले असे लोक कधीच माझ्याकडे येऊ शकत नाहीत. हळूहळू ते अत्यंत अधम गतीला प्राप्त होतात. म्हणजे भगवान आहेत ते कृपाळू आहेत का, म्हणजे असुराविषयी पण ते कृपाळू आहेत. म्हणजे आपण पाहतो की त्यांना म्हणजे जन्मोजन्मी आसुरी योनीमध्येच ठेवतात. मग भगवान यांची कृपा मिळत नसल्यामुळे काय होतं, त्यांचं अधःपतन होतं. म्हणजे कुत्रा, मांजर, डुक्कर अशी त्यांना निम्न योनीची शरीर प्राप्त होतात. मग अशा असुरांना कुठल्याही दशेत काही भगवत कृपा नाही प्राप्त होणार, पण हळूहळू त्यांचं अधःपतनच होतं पहा. पण आता मग भगवान जे आहेत ते दयाळू आणि कृपाळू आहेत. मग ह्या असुरावर काही दया करत नाहीत का असं आपल्याला वाटेल, पण खरं तर ना ही त्यांच्यावर केलेली खूप मोठी कृपा आहे भगवान यांनी. त्यांच्या कृपेचं दुसरं रूप आहे. म्हणजे कसं, ते भगवान जे आहेत ते कधी कधी असुरांचा वध करतात पहा. मग असा वध जो असतो तो असुरांच्या चांगल्यासाठी असतो, त्यांना मुक्ती मिळून जाते पहा. म्हणजे अनेक असुरांचा वध केला भगवानांनी, रावण, कंस, हिरण्यकशिपू, मग त्यांना मुक्ती मिळून गेली पहा. म्हणजे त्या असुरांचा केवळ वध करण्यासाठी भगवान जे आहेत तर ते विविध अवतार धारण करतात. मग भगवान यांचा स्पर्श झाला, भगवान यांच्याकडून मारले गेले, म्हणजे ते परमपवित्र झाले. मग ही पण भगवत कृपा आहे पहा. मग अशा असुरांना मुक्ती मिळते. म्हणजे भगवान सगळ्यांच्यावर सारखीच कृपा करतात, कुणालाही म्हणजे कुणाच्याही बाबतीत ते पक्षपात करत नाहीत पहा. हे आपण समजून घेतलं. मग आता पुढे जाऊ आपण. हा माताजी पुढच्या श्लोकावर. हा, मग आता भगवान जे आहे तर ते कशा पद्धतीनं म्हणजे जे आहे तर ते आचरण करतात हे आपण समजून घेतलं ह्या असुरांच्या बाबतीत. मग त्याची पुढच्या श्लोकावर 21व्या. हरे कृष्ण. हरे कृष्ण. 21व्या श्लोकावर माताजी. हरे कृष्ण माताजी. 21व्या श्लोकावर लिहा. मग ते आवाज पोचत नाही, कोणीतरी चॅट बॉक्स मध्ये लिहूया माताजी ना 21व्या श्लोकावर लिहूया म्हणून. काम, क्रोध आणि लोभ ही नरकामध्ये जाण्याची 3 द्वारे आहेत. प्रत्येक बुद्धिमान मनुष्याने त्यांचा त्याग केला पाहिजे, कारण या तिन्हीमुळे आत्म्याचा विनाश होतो. म्हणजे काय, की मनुष्य जो आहे तो कामवासना तृप्त करायचा प्रयत्न करतो, मग त्याची कामवासनेची कधी तृप्ती होत नाही पहा. आणि मग त्यामुळे काय होतं, काम इच्छा पूर्ण नाही झाली तर क्रोध आणि लोभ हे उत्पन्न होतं. म्हणजे बुद्धिमान मनुष्याला जर आसुरी योनी नको आहे तर त्यांनी काय केलं पाहिजे, हा कामरूपी शत्रू आहे ना, काम म्हणजे न संपणाऱ्या इच्छा आकांक्षा याचा त्याग केला पाहिजे. मग हा जो शत्रू आहे तो आपल्या आत्म्याला नाहीतर काय करेल, अशा थरापर्यंत घेऊन जाईल की पुन्हा या भवबंधनातून मुक्त होण्याचे आपल्याला म्हणजे जे आहे ते सगळ्या आशा ज्या आहेत त्या निष्फळ ठरतील. यासाठी आपण कामरूपी जो शत्रू आहे ना तर तो नष्ट केला पाहिजे पहा. मग त्याद्वारे काय होतं, आपण क्रोध आणि लोभ जे आहे तर त्या म्हणजे त्या ह्या उरलेल्या उर्वरित ह्या जी विनाशाची दार आहेत आपली, तर ह्यापासून म्हणजे नरकामध्ये जाण्याची दार आहेत, तर ह्यापासून आपण दूर राहू पहा. म्हणजे ह्या तिनामुळे काय होतो, आत्म्याचा विनाश होतो. आता पुढे जाऊ आपण. माताजी स्लाइड पुढे जात नाहीये. हरे कृष्ण माताजी, माझा आवाज ऐकू येत आहे? हा, हा श्लोक मी पूर्ण केला, याच्या पुढचा घेऊया. हरे कृष्ण. हा, मग आता 22 नंबरच्या श्लोकामध्ये भगवान जे आहेत तर ते काय सांगतात अर्जुनाला, की हे कोणते जो मनुष्य नरकाच्या 3 द्वारातून मुक्त झालाय तोच आत्मसाक्षात्काराचे श्रेयस्कर असे कार्य करतो आणि क्रमशः परम गतीला प्राप्त. म्हणजे काम, क्रोध जे आहेत, लोभ हे मनुष्याचे शत्रू आहेत पहा. मग जितक्या प्रमाणात आपण मुक्त होतो तितक्या प्रमाणात जीवन शुद्ध होतं. मग वेदांचं आपण पालन जर केलं, वेदातल्या विधिविधानांचं, तर हळूहळू आपण आध्यात्मिक साक्षात्काराच्या स्तरावर उन्नत होऊ शकतो. मग वैदिक शास्त्र जे आहेत तर कशासाठी आहेत, तर शुद्धीकरणासाठी आहेत पहा आपल्या. मग कृष्णाच्या संतुष्टीसाठी आपण कार्य केलं तर मग काय होईल, की त्याद्वारे आपण जे आहे ते शुद्ध होऊ पहा. मग आपले जे काम, क्रोध असे सगळे षड्रिपू आहेत तर हे नष्ट होतील पहा. आणि त्याद्वारे आपण शास्त्र म्हणजे काय, तर भगवद्गीता, भागवत ही शास्त्र आपण आताच्या कलियुगामध्ये जर समजून घेतली, म्हणजे सगळं वेदांचं ज्ञान आपल्याला जमणार नाही, पण वेदांचं सार म्हणजे काय, भगवद्गीता आणि भागवत एवढं जरी आपण ज्ञान घेतलं ना, आणि त्याद्वारे आपण भक्तियोगामध्ये उन्नत होऊ, आणि त्याद्वारे आपण आत्मसाक्षात्काराच्या स्तरावर उन्नत होऊ पहा. आणि भक्ती सेवेद्वारे म्हणजे भगवानांच्या भक्तिमय प्रेममय सेवेद्वारे आपली उन्नती होते पहा. आणि म्हणून वेदामध्ये जे आहे ते वर्णाश्रम धर्म जो आहे तो दैवी वर्णाश्रम धर्म आहे पहा. आणि त्याचं पालन करणं आवश्यक आहे, की त्याद्वारे आपण आध्यात्मिक स्तरामध्ये उन्नती करत असतो, आत्मसाक्षात्काराच्या स्तरावर उन्नत होत असतो पहा. आणि म्हणून शास्त्राच्या विधिविधानांचं जर आपण पालन केलं तर निश्चितच आपण 3 द्वारातून या मुक्त होऊ आणि परम गती म्हणजे काय, आपण भगवत धामाची प्राप्ती करू. आता पुढे जाऊ आपण पुढच्या श्लोकावर. हा म्हणजे पुढच्या श्लोकावर. हा, आता इथे आपण समजून घेऊ 23 नंबरचा श्लोक माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी, 23 नंबरच्या श्लोकावर.
हरे कृष्णा. तर आता 23 नंबरच्या श्लोकामध्ये काय सांगितलंय, शास्त्रविधीचा त्याग करून स्वैराचार जो करतो त्याला सिद्धी सुख आणि परमगती प्राप्त होत नाही. म्हणजे जो शास्त्रविधी जे आहेत तर त्यांचा त्याग करतो, म्हणजे शास्त्राच्या विधिविधानाचं पालन तो करतच नाही, मग काम क्रोध इच्छेला अनुसरून स्वैराचार करतो, मग त्याला जीवनामध्ये कुठलीच सिद्धी कधी प्राप्त होत नाही पहा. म्हणजे त्यांनी जर अशा पद्धतीने शास्त्रानुसार आचरण नाही केली तर असा व्यक्ती नराधम म्हणजे असुरीच आहे. मग मनुष्यानं सदाचारी असलं पाहिजे पहा, आणि शास्त्राच्या विधिविधानाचं जर पालन केलं तर नैतिक मूल्यांचं पालन जे आहे तर ते करण्यासाठी म्हणजे ते ते जेव्हा तो करेल तेव्हा भगवान यांना जाणण्यासाठीच्या म्हणजे स्तरापर्यंत तो येऊ शकेल. मग एवढं सगळं पालन केलं आणि समजा भगवान यांना जाणण्याच्या स्तरापर्यंतच म्हणजे तो उन्नत नाही होऊ शकला तर त्यांना मिळवलेलं सगळं ज्ञान व्यर्थ आहे. म्हणजे हे सगळं वेदांचं ज्ञान म्हणजे त्याचं सगळं ज्ञान निष्फळ ठरेल. म्हणजे कृष्ण भावनाभाव भक्तीच्या कृष्ण भावनाभावित होऊन भक्तीच्या स्तरावर स्वतःची उन्नती आपण करणं म्हणजे अशा पद्धतीनं आवश्यक आहे, आणि त्यासाठी हे ज्ञान आवश्यक आहे. पण ज्ञान घेतलं पण भक्तिमय प्रेममय सेवा नाही केली आणि सगळ्या आपण अशा पद्धतीनं म्हणजे जे आहे तर नीतिमूल्यांचं जे आहे तर ते पालन केलंच नाही तर त्या ज्ञानाचा काही उपयोग नाही, ते निष्फळ ठरेल. आणि म्हणून म्हणजे असा जो असुरी व्यक्ती आहे तो जाणीवपूर्वक नियमांचं उल्लंघन करतो, कामाच्या आहारी जाऊन म्हणजे कर्म करतो, म्हणजे कामाचारच असतो, स्वेच्छाचारच असतो तो. मग अशा पद्धतीनं तो भगवान यांच्या शिक्षेसच मग पात्र ठरेल. अशा मनुष्याच्या जीवनामध्ये म्हणजे तर त्याला कुठलीही ना सिद्धी प्राप्त होईल ना म्हणजे जीवनशुद्धी करून घेण्यासाठी जे विधिविधानांचं पालन आहे तर ते न केल्यामुळे त्याचं शुद्धीकरण पण होणार नाही, ना त्याला कुठलं वास्तविक सुख मिळेल ना कधी त्याला कुठलं जे आहे तर ते म्हणजे समाधान मिळेल किंवा त्याला आत्मसाक्षात्काराच्या स्तरावर तो उन्नत होता येईल, काहीच होणार नाही. म्हणजे असा व्यक्ती परमगती न प्राप्त करेल, न सिद्धी मिळेल ना सुख मिळेल पहा, असं त्याला कुठलाच लाभ होणार नाही असं घडतं. जो शास्त्रविधींचा त्याग करून स्वैराचार्य असतो त्याला. तर आता पुढे जाऊ आपण. तर आपण शेवटचा श्लोक घेत आहोत. हरे कृष्ण माताजी, माझा आवाज ऐकू येतोय? हरे कृष्ण. स्लाइड्स पुढे जात नाहीयेत माताजी. हरे कृष्ण. तर मनुष्य जो आहे तर त्याने शास्त्रविधीद्वारे कार्य आणि अकार्यातले भेद जाणला पाहिजे. अशी विधिविधाने जाणून मनुष्याने कर्म करावे जेणेकरून त्यांची क्रमशः उन्नती होईल. म्हणजे शास्त्राची जी विधिविधाने आहेत तर त्याद्वारे आपण श्रीकृष्णांना जाणलं पाहिजे. मग भगवद्गीतेद्वारे श्रीकृष्णांना आपण भक्तिमय प्रेममय सेवेद्वारे जाणून जे कृष्ण भावनेमध्ये जे आहे ते प्रगती करू शकतो पहा. आणि याचा सोपा विधी म्हणजे चैतन्य महाप्रभूंनी सांगितलं हरे कृष्ण महामंत्र जे आहे ते तर त्याचं जे आहे ते आपण संकीर्तन करावं, भगवत सेवा करावी, कृष्ण प्रसाद ग्रहण करावा, अशा भक्तिपूर्ण क्रियांमध्ये आपण स्वतःला संलग्न करावं पहा. मग आपण वादविवाद म्हणजे वादविवाद घालण्यापेक्षा आपण वेदानुसार शास्त्र तत्वांचं जर पालन केलं ना तर आपल्याला त्याचा लाभ होईल. नाही तर आपल्यामध्ये चार दोष आहेत, आपली इंद्रिय पूर्ण आहेत, फसवण्याची वृत्ती आहे, चुका करतो, भ्रमित होतो. मग असे दोष जे आहेत ते शास्त्रामध्ये नाही आढळत. म्हणजे शास्त्र जे आहे ते कसे दोष रहित आहेत, म्हणजे भगवान यांची वाणी आहे आणि भगवान जे आहेत तर ते कसे दोष रहित आहेत पहा. तर त्यामुळं दोषामुळं जे आहे तर आपण विधिविधान जे आहे तर ती आपण अशी घालून नाही देऊ शकणार. म्हणून आपण कधी अशा पद्धतीची निर्मिती भगवान यांच्यासाठी करू शकत नाही. मग भगवान यांनी जी निर्मिती केली वेदांची त्याचं आपण पालन केलं तरी आपल्या मनुष्य जन्माचं सार्थक होईल पहा, भगवत प्राप्ती करू शकू. आणि म्हणून आपण काय केलं पाहिजे की भगवान जे आहेत तर त्यांचं जे आहे म्हणजे त्यांचं जे सर्वोच्च नियंत्रक तत्व किंवा भगवत तत्व त्याला आपण जाणलं पाहिजे. आणि भगवानाचा द्वेष न करता त्यांना शरण जाऊन आणि त्यांची भक्तीमय प्रेममय सेवा करायला हवी. तर त्याद्वारे आपण त्रिविध ताप जे आहेत ना तर जे मायाशक्तीचे 3 गुण आहेत त्यांच्या प्रभावाखाली असून आपण 3 तापांनी युक्त असतो, आधिदैविक, आध्यात्मिक, आधिभौतिक. मग ह्या सगळ्यातून जे आहे तर त्या मार्ग आपल्याला मोकळा होऊन आपण सत्वगुणामध्ये स्थित होऊ आणि सत्वगुणापर्यंत जेव्हा प्रगती होईल तेव्हाच आपण शुद्ध सत्वगुणामध्ये जाऊ पहा. आणि त्यासाठी आपल्याला साधू गुरु शास्त्र यांच्या आदेशांचं पालन करायला पाहिजे. मग आसुरी लोक काय करतात ते रजोगुणी तमोगुणी असतात, ते भगवत ज्ञानाचा साधू गुरु शास्त्र यांच्या आदेशांचे जे आहे ते अवज्ञा करतात, शास्त्रविधीला महत्व देत नाहीत किंवा भक्तिमय सेवेचा महिमा ऐकून भक्तीकडे आकृष्ट होत नाहीत. मग त्यामुळे ते स्वतःच्या जीवनामध्ये म्हणजे जे आहे ते उन्नत न होता विकृतच राहतात आणि अशा पद्धतीने पतनास कारणीभूत ठरतात पहा. मग असा जो मनुष्य आहे तो आसुरी जीवनाच्या आहारी जातो. आणि म्हणून जर मनुष्याला प्रगतीपथावर जायचं असेल तर
त्याच्यासाठी सर्वोत्कृष्ट असं काय आहे, तर त्याच्या जीवनामध्ये प्रमाणित आध्यात्मिक गुरु आले पाहिजेत. तर त्याद्वारे तो काय होतो, ज्ञानामध्ये उन्नत होऊन आध्यात्मिक साक्षात्काराच्या स्तरावरती उन्नत होतो आणि तो यशस्वी बनतो. पहा, म्हणजे तो भगवत कृपेस प्राप्त होतो. इथे आपला अध्याय संपला. कोणाला काही प्रश्न असतील तर आपण विचारू शकतो. हरे कृष्ण. हा, मग त्याची रेकॉर्डिंग स्टॉप करूया. हरे कृष्ण. माताजींना बहुतेक इंटरनेट इश्यू आहे, माझा आवाज पोहोचत नाहीये माताजींना. आणि त्यामुळे स्लाइड पण पुढे गेल्या नाहीत. रेकॉर्डिंग पण त्यांना बहुतेक तो आवाज जात नसावा. रेकॉर्डिंग स्टॉप करा मी सांगितलंय, पण आवाज जात नसावा. कोणाला काही शंका असतील तर आपण विचारूया. हरे कृष्ण. कुमुद माताजी, माझा आवाज ऐकू येतोय? हरे कृष्ण. हा, कुणाला काही बोलायचं सांगायचं तर आपण विचारूया. हरे कृष्ण. हरे कृष्णा. कुमुद माताजी, रेकॉर्डिंग स्टॉप करूया. थोडे स्लाइड पुढे नेऊन सगळ्यांना दाखवा. ज्या 3 स्लाइड शेवटच्या चार्ट सगळ्यांना पाहता येतील म्हणजे. हरे कृष्णा. बहुतेक त्यांना इंटरनेटचा काहीतरी अडथळा आहे. आपण जप सुरू करूया. कोणाला काही शंका असेल तर आपण विचारूया. आपण जप करूया का सर्वांनी? हरे कृष्णा. माझा आवाज ऐकू येतोय सर्वांना? अनम्यूट आहात का सगळे? हरे कृष्णा. हो, येतो येतो. हा हा. मला वाटलं माताजींनी म्यूट तर केलं नाही ना तुम्हाला सगळ्यांना? अनम्यूट ठेवलंय ना सगळ्यांना? ठीक आहे. हम्म. हा, माताजी स्लाइड दाखवतात पहा. माताजी, पुढचे स्लाइड दाखवा सगळ्यांना. आपला अध्याय कंप्लीट झालाय. आपण जप करायचा ना सगळ्यांनी? हरे कृष्णा. चालतंय. हा, ही जरा वेळ ठेवा, 1-2 मिनिटं. माताजींना फोटो घ्यायचा असतो. आणखी आपण जप करू मग. माताजी, रेकॉर्डिंग स्टॉप केलं तरी चालेल.